या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। राजकारण मन रमण्यासाठी नसतं, वैभव नाईकांचा निलेश राणेंना टोला। नितेश राणे निष्क्रिय असल्यानेच आरोग्य यंत्रणा कोलमडली, संदेश पारकरांचा आरोप। आणि हबप बाबा महाराज सातारकर वैकुंठवासी। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार। आ ख ख खमंग ग ग गोकुळ तू हा अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप। बंदर विभागान किनाऱ्यावरच्या बांधकामार अचानक कारवाई करूचा कारण काय? एवढी वर्षा प्रशासन झोपलेला काय? जर पंतप्रधान येतात म्हणून जर कारवाई होत असत तर आमचो विरोध रवतलो, असो इशारो पर्यटन व्यावसायिकांच्या वतीन रुपेश प्रभूंनी दिल्याना। कायदो आज नाही, तो कायदो आज तयार नाही झाला। तो कायदो तयार झाला 1800 तुमच्या याच्यामध्ये ना। मग एवढे वर्षाची जी बांधकामं असत किंवा एवढे वर्षाचे मत्स्य व्यवसाय व्यापार करतात, मग आताच त्यांना ती कळ काय आली अचानक। मग आपका तर एक संभ्रम असा की ती कळ बाबा मोदी साहेब येतात म्हणून असा का, आणि जर मोदी साहेब म्हणून येतात म्हणून जर असाल तर नक्कीच आमचा विरोध असेल। कारण त्या एकट्या माणसासाठी एवढ्या हजारो कुटुंबांचा उत्पन्नाचा रास करायचो याचा अधिकार कोणाकच नाही, मग तो शासन असा दे आणि कोण असा दे। दुसरी गोष्ट काय तर पर्यटन जिल्हा तुम्ही घोषित केला, मग पर्यटन जिल्हा घोषित केल्यानंतर त्या पर्यटनाच्या अनुषंगाने जे काय सोयी सुविधा पुरवावे ते तुम्ही पुरवण्यात कधी सक्षम नाही। मग इथे जा पर्यटन घडला, ह्या पर्यटन स्थानिक व्यावसायिकांनाच सगळा तयार केलेला असं, आणि स्थानिक व्यवसायाने आपली कर्जा काढून किंवा कशाही प्रकारे असं त्यांनी हे व्यवसाय उभो केलो। आज दांडी बीच या माझ्या हिशोबाने सिंधुदुर्गातला सगळ्यात बिझी बीच असा, ज्याच्यावर तितक्याच प्रमाणात मासेमारी, तितक्याच प्रमाणात मत्स्य व्यवसाय आणि तितक्याच प्रमाणात पर्यटन व्यवसाय सुद्धा होता। आणि हो हब तयार कोणी केला तर स्थानिकांनी केला। मग अशा प्रकारची कारवाई करताना स्थानिकाक विश्वासात घेणतच नाही, किंवा स्थानिकांकडे ज्याच्याकडे आता मच्छीमार व्यावसायिक असत त्यांना आज मग प्रॉब्लेम काय असा तर त्यांना कोल्ड स्टोरेजचा विषय असा। मग तो कोल्ड स्टोरेजचा विषय कोणी आतापर्यंत हाताळलो का? कारवाई करू तुम्ही एवढी घाई करतास, मग त्याच्यासाठी आधी ऑप्शनल गोष्टी जे कोल्ड स्टोरेज किंवा खारवण्यासाठी जे मूलभूत गोष्टी असत हे तुम्ही प्रोव्हाइड कधी करतालास, म्हणजे ता करूक तुमका वेळ नाही, पण लोकांना उठवच्यात तर म्हटलं लगेच म्हटलं येऊन 24 तास उडवणार आणि हे करणार असं चालला, म्हणजे हो काहीतरी अन्याय होता। आणि हा अन्याय विरोधात जर भविष्यात जर त्यांचा आमका समर्पक उत्तर नाही मिळाला तर सगळ्या प्रकारे आंदोलनात्मक असं दे कोर्टाच्या माध्यमातून असं कुठल्याही माध्यमातून असं दे आम्ही लढो देऊ तयार असं। या अनुषंगाने काहीतरी पर्यटन वाढीस होईल म्हणून आम्ही त्याला सपोर्टच करतो, पण सपोर्ट करताना जर आमचं नुकसान होत असत म्हणजे एखाद्याचा जर रोजीरोटी हिरावून जात असेल तर तो सपोर्ट काय करतो, मग त्याला उद्रेकच करू गो। त्यामुळे सरकारने किंवा प्रशासनाने आमका स्पष्टता देऊची की नक्की कारवाई कशाच्या अनुषंगाने होता आणि एवढे काय होता ही सरसकट काढलेली नोटिस, कारण प्रत्येकाकडे काही ना काही भरलेली पावती तर असा, आणि ती इतक्या वर्षानुवर्ष असा। इतके वर्ष काय प्रशासन झोपला होता का? आज मारुती उले असं त्यांच्याकडे 90 सालातली 91 सालातली पावती असा, म्हणजे 91 सालापासून ते आहे असं। मग 91 ते 23 जवळजवळ 32 वर्ष झाली, 32 वर्ष प्रशासन झोपला होता का? आज नोटीस काढता म्हणजे मग ही काहीतरी आमची दिशाभूल करण्यातच नक्की चालू असा की तुम्ही मरीन पार्कच करूचा असा म्हणून आमका खाली करता, एकदा मरीन पार्कच बनवचा, तुम्ही डिक्लेरेशन करा ना। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। ज्येष्ठ कीर्तनकार हबप बाबा महाराजांच्या निधनानं वारकरी संप्रदायावर मोठा आघात झालाय।
वयाच्या 89व्या वर्षी वृद्धापकाळानं त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आपल्या अनोख्या कीर्तन शैलीनं त्यांनी देश विदेशातील जनतेवर गारूड केलं होतं. नवी मुंबईतील नेरूळ इथं त्यांनी अखेरचा श्वास घेतला. बाबा महाराज सातारकर यांच्या पार्थिवावर उद्या शुक्रवारी 27 ऑक्टोबरला संध्याकाळी 5 वाजता नेरूळ इथं अंत्यसंस्कार होणार आहे. दरम्यान बाबा महाराज सातारकर यांचं पार्थिव गुरुवारी दुपारी 3 नंतर अंतिम दर्शनासाठी नेरूळ जिमखानासमोर असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात ठेवण्यात येईल. ज्येष्ठ कीर्तनकार अशी त्यांची जगभरात प्रचिती होती. त्यांनी वारकरी संप्रदायाच्या सेवेची 125 वर्षांची परंपरा जपली होती. लहानपणापासूनच बाबा महाराज त्यांचे आजोबा आणि आई वडिलांसोबत वारी करायचे. लहानपणापासून सुरू असलेली ही त्यांची वारी वयाच्या 83व्या वर्षी सुद्धा त्यांनी सुरू ठेवली होती. बाबा महाराज हे लहानपणापासूनच दादा महाराजांचे लाडके होते. लहानपणापासून ते त्यांच्या पुढे बसून कीर्तन ऐकायचे. तेव्हापासून त्यांच्या कानावर जे काही पडलं ते त्यांच्या संस्कारात उतरलं. बाबा महाराज सातारकर यांच्या घरी शेकडो वर्षांपासून वारकरी संप्रदायाची परंपरा आहे, ती त्यांनी अखेरच्या श्वासापर्यंत जपली. वयाच्या 4थ्या वर्षी बाबा महाराजांनी दादा महाराजांच्या कीर्तनात चाल म्हटली. त्यांनी दादा महाराजांच्या पायाला जखम असतानाही चिखलात उभं राहून कीर्तन करताना पाहिलं आणि हीच निष्ठा पुढे बाबा महाराजांच्या पिढीनं पुढेही जपली. दादा महाराज हे बाबा महाराजांच्या आजोबांचं नाव. एक नातू म्हणून बाबा महाराजांनी आजोबांचे सगळे चांगले गुण आत्मसात करण्याचा प्रयत्न केला. बाबा महाराजांच्या पिढीत आजपर्यंत वारी कोणी चुकवलेली नाही. आजोबा दादा महाराज, वडील भाऊ महाराज, पुढची मुलगी भगवतीताई, नातू चिन्मय महाराज अशी समर्थ पिढी वारकरी संप्रदायाच्या प्रचार प्रसाराचं कार्य करीत होते. ते म्हणजे चालतं बोलतं ज्ञान होतं. त्यांच्या ज्ञानाला तोड नाही. पिढ्यानपिढ्याचे कीर्तनकार, कारण त्यांच्या आजोबांच्या पासून चालत आलेली ही परंपरा त्यांनी जशीच्या तशी जपली. स्वतःच्या मुलाचं दुःख विसरूनही त्यांनी कीर्तन केलेलं आहे अशी मला माहिती आहे. त्यांचं कीर्तन होतं त्याच वेळेला त्यांच्या मुलाचा शॉक लागून मृत्यू झाला. कीर्तन पूर्ण करून ते आपल्या मुलाच्या म्हणजे अंत्ययात्रेसाठी गेले. एवढं त्यांचं म्हणजे कीर्तनावर प्रेम होतं आणि त्यांच्या ज्ञानाला तोड नाही. ज्ञानाचा समुद्र म्हटलं तरी काय कमी पडणार नाही तो शब्द. इतके ते ज्ञानी होते. मोठी पोकळी निर्माण झालेली त्या परंपरेमध्ये, मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. आता त्यांचा नातू, मला वाटतं त्याचं नाव चैतन्य महाराज, ते ती भरून काढतील अशी आशा आहे. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स, ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. जर पंतप्रधान नरेंद्र मोदी मालवण दौऱ्यावर येत आहेत म्हणून बांधकामावर बंदर विभाग कारवाई करत असेल तर आम्ही साम दाम दंडभेद करून प्रशासनाविरुद्ध लढायला तयार आहोत, असा इशारा मच्छीमार नेते दिलीप घारे यांनी दिला. पंतप्रधान कार्यालयाने निर्गमित केलेल्या वेळेप्रमाणे राष्ट्रपती व पंतप्रधान यांचा केवळ 1 दिवसाचा मालवणमध्ये दौरा आहे. मग 1.5 महिना अगोदर या ठिकाणच्या व्यावसायिकांची तात्पुरत्या स्वरूपातील बांधकामं पाडण्याचा शासनाचा हेतू कोणता? याचे स्पष्टीकरण राजकीय प्रतिनिधी देऊ शकतील काय? जर आमचेच व्यवसाय या ठिकाणी बाधित होत असतील
तर सगळ्यांमध्ये, सर्व व्यावसायिकांमध्ये या निश्चित बंदी पुकारली जाईल. ते पर्यटन असो, मासेमारी असो किंवा पर्यटन संबंधित इतर छोटे मोठे व्यवसाय असो, मोदी साहेबांच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने जर या नोटिसा अदा केल्या असतील तर अनधिकृतचा शिक्का केवळ दांडी आणि राजकोट येथीलच लोकांना का, देवबाग, तारकर्ली, वायरी याही भागात शासकीय जागेवर असलेली अनधिकृत बांधकामे, शासन तत्परतेने पाडणार काय? जर आम्हाला एक भूमिका आणि इतरांना जर दुसरी भूमिका असेल शासनाची, तर आम्ही येन केन प्रकारेण साम दाम दंडभेद तत्वाचा वापर करून शासनाशी लढण्यास तयार आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स, ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. पंतप्रधान जन आरोग्य योजनेच्या प्रशिक्षण कार्यक्रमाची कुडाळमधून सुरुवात झाली आहे. ही अभिमानास्पद बाब आहे असं सांगत तरुण युवकांनी, युवतींनी मतदान प्रक्रियेसाठी आपली मतदार म्हणून नाव नोंदणी करून घ्या असं आवाहन या कार्यक्रमादरम्यान जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी केलंय. बॅरिस्टर नाथपै नर्सिंग कॉलेज इथं आयुष्यमान भव प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी किशोर तावडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी प्रजित नायर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सईधुरी, गटविकास अधिकारी विजय चव्हाण उपस्थित होते. तरी या योजनेचा सर्वसामान्यांपर्यंत लाभ मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांनी सहकार्य करावं असं आवाहन सर्व मान्यवरांनी केलंय. पंतप्रधान जन आरोग्य योजनेअंतर्गत आज या ठिकाणी हा कार्यक्रम आपण कुडाळ तालुक्यामध्ये घेतलेला आहे. असाच कार्यक्रम जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी होणार आहे, पण त्याची सुरुवात ही कुडाळमधून सुरुवात झालेली आहे आणि ही खरंच अभिमानाची बाब आहे असं मला वाटतं. विद्यार्थी मित्रांनो, आपण एक आरोग्यदूत म्हणून काम करणार आहोत. आपण आपल्या कुटुंबाचं, आपल्या म्हणजे आपल्या कुटुंबात आई वडील, भाऊ बहीण, आजी आजोबा असतील या सर्वांचं करायचं. त्याचबरोबर आपल्या परिसरातील, आपल्या गावातील लोकांचं काम करून घ्यायचं. या काळाअंतर्गत जे काही वैद्यकीय लाभ आहे ते त्या लोकांना मिळू शकतात. आणि आणखी त्या ठिकाणी मी विनंती करणार आहे, आता हे कॉलेज आहे 12वी नंतर फार्मसी प्रॅक्टिकल सर्व्हिस आहे, नर्सिंग करून आहे. या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांनी निवडणुकीचं मतदार नोंदणी केलेली नसेल ती देखील संधी तुम्हाला आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून देतो, जेणेकरून आपल्या मतदारांची नोंदणी होऊन जाईल. आणि ज्यांचं वय 1 जानेवारी 2024ला 18 पूर्ण होणार आहे
त्यांना आता अर्ज करता येतो आणि त्याप्रमाणे आपल्या तहसील ऑफिस तहसीलदार पण आहेतच आणि त्या आपल्या संस्थेमध्ये देखील त्यानुसार कॅम्प आपल्याला घेता येईल आणि आता मूळ कार्यक्रम आपला हा पंतप्रधान जन आरोग्य योजनेचा आहे आणि या अंतर्गत आपण एक आपल्या विद्यार्थी तसेच आपण जे शासनाच्या ज्या ज्या स्कीम्स आहेत त्याची माहिती आपल्याला होऊ शकते आणि त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी काम करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. मित्रांनो, एक लक्षात घ्या की आपण प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत तुमच्यात फार मोठी जबाबदारी आहे. कारण तुम्ही या जिल्ह्याच्या तालुक्याचं देणं लागतं आहे. आपण स्वतः किती जगलो कसे जगलो याला महत्त्व नाही, आपण इतरांसाठी काय केलं याला महत्त्व आहे. आणि म्हणून आज येथे महत्त्वाचं काय की आज तुम्ही तुमच्या कुटुंबाचं प्रधानमंत्री जन आरोग्य आधार कार्ड काढायचंच आहे. पण त्याचबरोबर घरी गेल्याच्या नंतर तुमच्या वाडीमध्ये जे लोक असतील, गावामध्ये जे लोक असतील त्यांचं जन आरोग्य कार्ड काढून घ्यायचं आहे. आणि ही आपली एक सामाजिक बांधिलकी आहे, ती आपण जपूया असं मी आठवण सांगतो. आज आपण मिशन म्हणून काय केलेलं आहे, कुडाळ तालुक्यात 25 कॉलेजेस आहेत, DED कॉलेजेस आहेत, ॲग्रिकल्चर कॉलेज आहेत, ज्युनियर कॉलेजेस आहेत, सिनियर कॉलेज आहेत, फार्मसी कॉलेजेस आहेत, फिजिओथेरपी कॉलेज आहेत. या 25 कॉलेजमध्ये अशा प्रकारचा कॅम्प आयोजित केलेला आहे. ज्या कॉलेजमध्ये 6800 मुलं आज आपण या ठिकाणी 6800 जर आपण कार्ड काढतोच आहोत आज, पण त्याही पलीकडे जाऊन ते तेवढे सगळे आरोग्य मित्र तयार करतो ज्यांच्या माध्यमातून आपला तालुका आपण कव्हर करणार आहोत. बांधून एक लक्षात घ्या की आपण नेहमीच कुडाळ तालुक्याने जिल्ह्याचं नेतृत्व केलं आहे. कुडाळ तालुक्याने केवळ जिल्ह्याचंच नाही तर कोकण विभागाचं तर राज्याचं पण नेतृत्व केलं आहे. वेगवेगळे उपक्रम जे आहेत ते कुडाळ तालुक्यामधून सुरू झालं आणि त्याचा शुभारंभ कुडाळ तालुका झाल्याच्या नंतर बाकी तालुक्याने त्याचं एक अनुकरण केलेलं आहे. आणि म्हणून 4 दिवसापूर्वी माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि माननीय मुख्य महोदय कुडाळ तालुका दौऱ्यावर असताना त्यांनी आवाहन केलं होतं की या योजनेमध्ये आपण मागे आहोत आणि या जनतेसाठी आपण आपल्या तरुण पिढीला काहीतरी करणं गरजेचं आहे. आणि म्हणून तरुण पिढीला माझं आव्हान आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या की तुम्ही या वयात जर या लोकांसाठी काहीतरी केला तर निश्चितपणे त्याचा समाधान आपल्याला मिळेल. आणि म्हणून तुम्हाला मी आवाहन करतो आहे की आज केवळ तुमचं काढून थांबायचं नाही आहे, तर तुम्ही सगळी जिल्ह्यातले स्थानिक आहात. या प्रशालेमध्ये सर फार मोठे अनेक फॅकल्टी आहेत, एकच फॅकल्टी नाही आहेत, बाकीच्या फॅकल्टीच्या परीक्षा सुरू आहेत, म्हणजे या ठिकाणी मुलं कमी आहेत. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो की सगळ्यांनी तुमचं कार्ड काढायचंच आहे, पण हा तालुका शब्द कव्हर करा. या ठिकाणी माझी तुझी तब्येत त्यामुळे मी या ठिकाणी थांबतो. थँक्यू व्हेरी मच. मगाशी उल्लेख केला की हा कार्यक्रमचा प्रत्येक याच्यामध्ये सांगतो की हा योजनेचा लाभ घेण्याचा वेळ कोणत्याही कुटुंबाला कधी येऊ नये. आपल्याला एक लक्षात घेतलं पाहिजे की आपण हा जे योजना आहे त्याच्यामध्ये 5 लाखपर्यंतचा आरोग्य विमा आपण शासनाच्या मार्फत लोकांपर्यंत पोहोचवण्याचा एक नियोजन करत आहात. याचं जर आपण आता मी स्वतः या स्कीमसाठी एलिजिबल नाही, पण मला जेव्हा प्रायव्हेट सेक्टरकडून याचं खरेदी करावं लागतं विमाचं, तर माझ्यासारखं म्हणजे 30 वर्षाचा वयोगटातील एका पुरुषाला याचं ॲक्च्युअल कॉस्ट 5 लाखाच्या स्कीमसाठी ऑलमोस्ट 20,000 येतात कुटुंबाला. तर हे 20,000चा लाभ आहे टेक्निकली, जे लोकांपर्यंत देण्याचा प्रयत्न प्रशासनाच्या माध्यमातून चालू आहे. आणि हा लाभ जे आहे याचं इम्पॉर्टन्स आपल्याला तेव्हापर्यंत कळत नाही जेव्हापर्यंत याचा उपयोग होत नाही. आता पावशीमध्ये एक कार्यक्रम झाला होता ज्याच्यामध्ये सक्सेस स्टोरीज म्हणून काही लोक आले होते, त्यांनी सांगितलं की या कार्ड होता म्हणून त्यांना किती उपयोग पडला. त्याच्यामध्ये एक वयस्कर हे होते ज्यांनी सांगितलं की त्यांना काय हार्ट अटॅक आला होता आणि कोल्हापूरमध्ये त्यांचा पूर्ण उपचार झाला होता. त्यामुळे एक रुपया सुद्धा खर्च करण्याचा वेळ नाही आला. आता जेव्हा हेल्थ इमर्जन्सी येतात तेव्हा हेल्थ इमर्जन्सी सोबत फायनान्शियल इमर्जन्सी येऊ नये याच्यासाठी हा योजना आहे आणि खूप चांगल्या योजना आहेत. आपल्या जिल्ह्याच्या याच्यामध्ये ऑलमोस्ट 6 लाख लाभार्थी आहेत, त्यांचा आपल्याला कार्ड काढायचा आहे. आणि खूप चांगलं आहे नियोजन याच्यामध्ये. व्हिडिओ साहेबांनी एक संकल्पना केलं की आपल्या विद्यार्थी मित्रांना याच्यामध्ये इन्व्हॉल्व करतायत, बूस्ट म्हणून त्यांना नेमत आहे आणि या योजनेचा लाभ सर्वसामान्यांपर्यंत आपल्याला पोहोचवता येईल. मला असं वाटतं की आपल्या युवक असणार आहेत. एक आहे की हे योजनेचा लाभ आपण लोकांपर्यंत पोहोचू शकतात आणि दुसरा की आपण स्वतः याचं जर योजनेचा जे काही निकष आहे याचं एकदा वाचन केलं तर आपल्याला कळेल की आपल्या जवळ असणारे जितकं कुटुंब आणि बाकी
नेबर्स आहेत त्यांच्यापर्यंत त्यांना असा कधी काय एमर्जन्सी आलं तर हा योजना आहे आणि याचा आपल्याला लाभ घेता येईल हे जाणीव हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर एकच विनंती असणार, अपेक्षा असणार आहे की आपल्याकडून की आज जे ट्रेनिंग होणार आहे त्यामध्ये आपण फोकस करून सर्व गोष्टींचा माहिती घेणार आणि या योजनेचा लाभ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा आपण प्रयत्न करणार. नमस्कार, मी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर धुरी. आज कुडाळ तालुक्यामध्ये आयुष्मान भव अंतर्गत आपण 25 कॉलेजमध्ये एकाच दिवशी सर्व विद्यार्थ्यांचं 6,800 विद्यार्थी आहेत. त्या सर्व विद्यार्थ्यांचं आपण आयुष्मान भव अंतर्गत KYC म्हणजे जी आपली PMJYची जी स्कीम आहे, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, या योजनेअंतर्गत आपल्याला KYC जे करायचे असतात, म्हणजे ज्यांचं रेशन कार्ड हे पिवळे आहे, केशरी आहे किंवा अंत्योदय योजनेमध्ये जे आहेत, त्या पूर्ण कुटुंबाला आपण वर्षाला 5 लाखापर्यंत वैद्यकीय मदत देतो. तर त्यासाठी आपल्याला कार्ड जे काढवायचे असते आणि त्या संपूर्ण प्रक्रियेसाठी जी KYC करायची असते त्या प्रक्रियेचं प्रशिक्षण आज आपण कुडाळ तालुक्यामध्ये पहिल्यांदा, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा आपण कुडाळ तालुक्यामध्ये सुरू केलेलं आहे. यामध्ये पहिल्यांदा आपण पणदूर हायस्कूलमध्ये हे प्रशिक्षण सकाळी घेतलं आणि आता आपण हे बॅरिस्टर नाथ पै जे MIDC कुडाळमध्ये जे कॉलेज आहे तिथे आपण हे प्रशिक्षण घेतो आहे. सदर प्रशिक्षण झाल्यानंतर जे आरोग्यदूत आपल्याला मिळणार आहेत, म्हणजे जे आपले ट्रेनी आहेत, तर ते आरोग्यदूत स्वतःचं पण कार्ड काढून ह्याच्यामध्ये घेऊ शकतात. तसेच आपल्या वाडीमध्ये आपले नातलग जे आहेत, आपल्या आजूबाजूचे जे शेजारी आहेत, त्या सर्वांचं कार्ड ते आपल्या स्वतःच्या मोबाईलमध्ये जनरेट करू शकतात. तर ह्या ट्रेनिंग घेण्यामागे आमचं एक उद्देश असा आहे की आपल्या जिल्ह्याचं पूर्ण टार्गेट हे 6,25,000 आहे. त्यामुळे जेव्हा आपण हे आरोग्यदूत जे आपण आता ट्रेनिंग करून आरोग्यदूत जे बनणार आहेत, तर त्या सर्वांचं ज्यावेळी प्रशिक्षण घेतल्यानंतर हे टार्गेट आपण लवकरात लवकर अचीव करू असा आमचा मानस आहे. आणि ह्या KYC बरोबरच आपण आभा कार्ड जे आपलं आयुष्मान भारत हेल्थ अकाउंट जे आहे, ते कार्डचं प्रशिक्षण पण आपण हे इथे घेणार आहे. ते कार्ड आपण प्रत्येकासाठी इथे असणार आहे. त्यामुळे आभा कार्ड आणि KYCचं प्रशिक्षण आज आपण इथे कुडाळ तालुक्यात पूर्ण जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा कुडाळ तालुक्यात सुरू करतो आहे आणि माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा या कार्यक्रमासाठी आहेत. थँक्यू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. खरं तर राजकारणामध्ये मन रमत नाही म्हणून काही लोकांनी राजीनामा दिले होता. आणि राजकारण हे मन रमण्यासाठी किंवा समाजकारण हे मन रमण्यासाठी नसतं, तर लोकांच्या मनातले जे प्रश्न असतात ते सोडवण्यासाठी असतात. आणि लोकप्रतिनिधी हा आपल्यावर असलेल्या अन्यायाचा किंवा आपल्यावर असलेल्या कुरघोडीचा या ठिकाणी वावर करत नाही. तर हा लोकप्रतिनिधी हा लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असतो, तो लोकप्रतिनिधी असतो. आणि त्यामुळे आज भारतीय जनता पार्टीची राज्यात आणि केंद्रामध्ये सत्ता आहे, डबल इंजिनचं सरकार आहे आणि या राज्याचे केंद्रीय मंत्र्यांचे जर चिरंजीव या राजकारणामध्ये जर नाराज होत असतील किंवा त्यांचं मन जर रमत असेल, तर या भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये अच्छे दिन खरोखर तर कोणते आलेत हा खरं तर प्रश्न सिंधुदुर्गवासियांना किंवा लोकांना, जनतेला आहे. कारण भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये अच्छे दिन कोणाचेच नाहीत. आज निलेश राणे विकास कामं होत नाहीत किंवा त्यांना मान सन्मान दिला जात नाही म्हणून केंद्रीय मंत्र्यांचे मुलगे, त्यांचे वडील केंद्रीय मंत्री आहेत, त्यांचे एक बंधू हे भारतीय जनता पार्टीचे राज्याचे प्रवक्ते आहेत, सातत्याने लोकांवर आरोप करत असतात. आणि अशा निलेश राणेंचे जर मन रमत म्हणून राजकारणामध्ये राजीनामा देत असतील, भाजप त्यांना डावलत असेल असं जर म्हणत असतील, तर या भाजपचं आता अच्छे दिन कुठे आहेत. आणि निश्चितपणे लोकांना सुद्धा आता कळून चुकलं की भाजपने अच्छे दिन आणले नाही आहेत. त्याचबरोबर आपण बघितलं असाल की विविध विकास कामांसंदर्भात सुद्धा माझ्या मतदारसंघामध्ये गेले 1.5 वर्ष हे डबल इंजिनचं सरकार या ठिकाणी, या सरकारच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये खूप विकास झाला. खरं तर जी विकास कामाची जी कामं आता सुरू आहेत ती उद्धवजी मुख्यमंत्री असताना आणि माझ्या पाठपुराव्यामध्ये सुरू आहे ही वस्तुस्थिती आहे. त्याचबरोबर जी कामाची अनेक वेळा विकास कामासंदर्भात मी सुद्धा जी स्थगिती दिली होती
ते माननीय मुख्यमंत्री आणि बांधकाम मंत्री रवींद्र सरांना अनेक वेळा भेटलो, परंतु त्यांनी ती स्टे उठवली नाही. आणि मग ती मला कोर्टात जाऊन आम्ही ती स्टे उठवली आहे आणि आता ती विकास कामं सुरू आहेत. आणि त्यामुळे जरी माझ्याकडे असलेल्या विविध आयुधाचा वापर करून आम्ही आमच्या मतदारसंघातील विकासासाठी सातत्याने धडपडत असतो, त्याचबरोबर सत्ता असू नये का सत्ता नसू दे किंवा अनेक वेळा विकास कामाचा बाबत आमच्यावर अन्याय होतो, अपमान होतो, परंतु आम्ही लोकांसाठी सातत्याने प्रयत्न करत असतो, आमचे पराकाष्ठाचे प्रयत्न करत असतो. त्याचबरोबर आज आपण मी असेल की निलेश राणे हे कुठल्याच पक्षाचं नेतृत्व मानत नाही आहेत, ही एक वस्तुस्थिती आहे. मग काँग्रेस असू दे, शिवसेना असू दे किंवा आता भारतीय जनता पार्टी असू दे. आणि त्यामुळे ते पक्षाच्या नेतृत्वाचा विश्वास कधी संपादन करू शकत नाहीत. आणि त्यामुळे त्यांच्याबद्दल काही हा त्यांचा पक्षांतर अंतर्गत प्रश्न आहे आणि त्या विषयात मी काही जास्त बोलणार नाही. परंतु भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्यामध्ये आणि पोरबोडीचं राजकारण गेले अनेक वर्ष चालू आहे. आपण बघितलं झालं की पेपरमध्ये निलेश राणेंनी राजीनामा दिल्यानंतर राजीनामा मागे घेण्यापेक्षा 5-5 इच्छुक उमेदवारांचे फोटो झळकले. यामध्ये त्यांनाच त्यांच्या पक्षातून विरोध आहे हा या ठिकाणी दिसून येत आहे. खरं तर 2019 मध्ये सुद्धा त्यांच्या वडिलांनी निवडणुकीचा पळ काढला, त्यामुळे त्यांनी पळ काढता कारण त्यांनी निवडणूक लढवावी, लोकशाही मार्गाने लोक कोणाला ते स्वीकारतील. आणि आम्ही शिवसैनिकांच्या आणि उद्धवजी आणि आदित्यजींच्या नेतृत्वाखाली आम्ही निश्चित निवडणूक ही जिंकू आणि पुन्हा एकदा लोकांचा विश्वास आम्ही संपादन केलेला आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. 3 वर्षांपूर्वी सर्वोदय पतसंस्थेचे सभासद झालेल्या सगुण धुरींना या संस्थेवर बोलण्याचा पूर्णपणे नैतिक अधिकार नाही. त्यामुळे सगुण धुरी, दिलीप माळकर आणि दादा बेळणेकर यांनी सर्वोदय पतसंस्थेची बदनामी थांबवावी असा इशारा विद्यमान अध्यक्ष प्रकाश मोरे यांनी दिलाय. कुडाळ MIDC रेस्ट हाऊसवर पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी प्रकाश मोरे, जोसेफ डॉन्टस, उत्तम सराफदार आणि गोविंद धुरी उपस्थित होते. कालच पत्रकार परिषदेमध्ये आलेले मुद्दे मी बरेचसे वाचले. त्यावेळी माझ्या लक्षात आलं की ज्यांना सहकारमर्षी जाधव साहेब यांनी आजपर्यंत सहकार्याच्या जवळ सुद्धा घेतलं नव्हतं, कुठच्या संस्थेवर घेतलं नव्हतं, कुठच्या संस्थेचा सभासद करून घेतला नव्हता, यांना सहकारादी मुळात कळणारच नाही आणि कळलाच नाहीये. त्यामुळे सगुण धुरींना या संस्थेवर बोलण्याचा पूर्णपणे अधिकार नाही. त्यांना 3 वर्षापूर्वी या संस्थेचा मी सभासद करून घेतलाय, ते संस्थेवर कुठेही नाही आहे. आणि त्यामुळे आजच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला सांगतो, त्यांनी माझ्यावर अनेक आरोप केलेले आहेत की मी 10 लाखाचं कर्ज घेतलंय, 15 लाखाचं कर्ज घेतलंय. हे सगळे कर्ज घेतले आहे असे जे म्हणतायत ते मी रीतसर कर्ज घेतलेले आहे. कारण रीतसर कर्ज असं असतं, पतसंस्थेमध्ये सातत्याने 2 ते 3 प्रकारचं ऑडिट झालेलं असतं. एक पहिलं ऑडिट झालेलं असतं ते चार्टर्ड अकाउंटंटचं. त्याने आम्हाला सातत्याने कोल्हापूरचे सुशांत फडणीस यांनी आम्हाला त्या ठिकाणी ऑडिट केलेलं आहे. आणि त्या ऑडिटमध्ये सातत्याने या पतसंस्थेला 3 वर्ष सातत्याने अवर्ग मिळालेला आहे. आणि अवर्ग मिळाल्यामुळे त्यांनी सुद्धा आपल्या पत्रकामध्ये अवर्ग मिळालेला हे नमूद केलेलं आहे. कारण जर संस्थेचा स्वच्छ कारभार नसेल, चांगला कारभार नसेल तर अवर्ग कधीही मिळत नाही. हा पहिला मुद्दा झालेला आहे. त्या दृष्टिकोनातून ते म्हणतात मी कर्ज घेतलेलं आहे. मी सातत्याने आम्ही कर्ज घेतो. आजच या संस्थेमध्ये नाही, ज्यावेळी सहकार महर्षी शिवराम भाऊ जाधव यांनी ही संस्था स्थापन केली तिथपासून जवळजवळ 25 वर्ष या संस्थेवर मी संचालक म्हणून आहे. सातत्याने आम्ही कर्ज घेतो. त्या ठिकाणी माझी जमीन स्वतःची, ज्यांनी म्हटले काल जामीन आहेत, त्या जामीनदारांना ठेवलेल्या आहेत. तर जामीनदार ही माझी स्वतःची त्यांनी जाहीर केलं आहे की स्वतःची माझी आई आहे. माझ्या जमीन वडिलोपार्जित असल्यामुळे आईच्या नावावरच्या जमिनीवर मी तारण बोजा ठेवलेला आहे. आणि दुसरे जे आनंद समावारंग ते माझे सख्खे मामा आहेत, त्यांच्या जमिनीवर मी बोजा ठेवून मी कर्ज घेतले. त्यांचं म्हणणं आहे मी कर्ज घेतले हे नियमित मी त्याची परतफेड करतो. त्यामुळे मी जिल्हा बँकेवर संचालक आहे, जिल्हा खरेदी विक्री संघावर संचालक आहे, माझी स्वतःची संस्था आहेत, विकास संस्थेवर मी संचालक आहे. त्याच्यानंतर सर्वोदय पतसंस्थेचा गेले 4 वर्ष मी अध्यक्ष म्हणून काम करतोय. जर कुठे मी चुकीचा वागत असेल, माझी कर्ज मी थकीत ठेवत असेल
तर त्या ठिकाणी मला राहण्याचा अधिकार नाही. ह्या DDR, एअर ऑफिस, आयुक्त, सहकार मंत्री यांच्याकडे ह्यांनी अर्ज सगळीकडे केलेले आहेत. ह्यांनी सगळ्यांनी त्याची तपासणी पूर्णपणे केलेली आहे आमच्या पतसंस्थेची. आणि पतसंस्थेची तपासणी केल्यानंतर ह्यांना कुठचाही शासनाला किंवा DDRला किंवा ऑडिटरला एकही मुद्दा मिळालेला नाही. आम्ही पूर्णपणे ऑडिट त्या ठिकाणी करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 100% बरोबर असल्यामुळे यांना मुद्दा मिळत नाही. त्यामुळे हे सगळेजण आक्षापोटी आणि आमच्या विरोधापोटी ते आमच्यावर सगळ्यांवर सराफदार असतील, डॉन्टस साहेब असतील किंवा अन्य पतसंस्थेचे संचालक असतील किंवा पतसंस्थेतील कर्मचारी असतील, यांच्यावर ते आक्षापोटी बोलत आहेत की त्यांना कुठचाही मुद्दा मिळत नाहीये. बेळंजेकरांना सुद्धा मागच्या वेळेला आम्ही त्या ठिकाणी संचालक म्हणून घेतलं. ते बेळंजेकर म्हणतायत की मला या ठिकाणी माझं प्रोसिडिंग ते मागावून लिहितायत. प्रोसिडिंग मागावून लिहितायत असं म्हणतायत. प्रोसिडिंग हे त्यांना माहिती आहे, त्यांना कळलं पाहिजे. 7 वर्ष ते आमच्या पतसंस्थेमध्ये संचालक म्हणून बसतायत, तर त्यांना कळलं पाहिजे. या महिन्याचं प्रोसिडिंग दुसऱ्या महिन्याला प्रोसिडिंगला मान्यता दिली जाते. त्यावेळी त्यांनी मान्यता दिलेली आहे, सर्वानुमते मान्यता झालेली आहे. त्यांनी कधी त्याच्या प्रोसिडिंगवर विरोध केलेला नाही. त्यांनी तशा पद्धतीचं प्रोसिडिंग DDRला किंवा एअर ऑफिसला कळवलेलं नाही आणि त्याचा मुद्दा संपूर्ण तपासलेला आहे. आणि अशा पद्धतीचं कर्ज घेऊन परतफेड करणं हे संस्थेला गैर नाही आहे. त्यांनी सगुंदुरी साहेबांनी, असं सन्माननीय सगुंदुरी साहेबांचे मी आभार मानेन. त्या संपूर्ण ज्यांनी काल पत्र घेतले त्यांचे आभार मानेन की त्यांनी संपूर्ण संस्था कशा पद्धतीत चालते. आणि त्या ठिकाणी 11 कोटी आमचे ठेवी आहेत आणि ते सर्वसामान्य माणसाच्या ठेवी आहेत. आणि माणगाव सारख्या एखाद्या छोट्या शहरामध्ये, अतिशय छोट्या शहरामध्ये त्या ठिकाणी 11 कोटी ठेवी ठेवून आमच्या ज्या अर्थी प्रकाश मोरे सारखे किंवा त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व संचालक आणि कर्मचाऱ्यांवर विश्वास ठेवतात, हेच आमच्या संस्थेचा जनतेने दिलेला आणि ठेवीदारांनी दिलेला कौल आहे. आणि अशा पद्धतीची चांगल्या प्रकारे संस्था चालत असताना ह्या 2च संचालक, आजच्या विद्यमान संचालक मधले 2च संचालक त्यांच्या बरोबर आहेत. एक सुभाष भिसे आहेत आणि एक दादा बेळंजेकर आहेत. सगुंदुरी या संस्थेवर कधीही संचालक नव्हते. 3 वर्षापूर्वी मगाशी सांगितलं तर 3 वर्षापूर्वी ते सभासद झालेले आहेत आणि नाहक त्या ठिकाणी डोकं खुपसत आहेत. आणि आज त्यांनी पॅनल लादलेत. आता त्यांनी निवडणुकीचा मुद्दा आम्हाला सांगितलाय की तुम्हाला पत्रकारांना सांगितलंय निवडणुकीचा मुद्दा, आमच्यावर निवडणूक लादली आहे. मी परमेश्वराला आणि यक्षिणी देवीला साक्षी ठेवून आणि टेंबे स्वामींना साक्षी ठेवून सांगतो की तुम्हाला मी संपूर्ण माझ्या सभासदांना सांगतो की या ठिकाणी त्यांनी अशा पद्धतीची निवडणूक आमच्यावर लादली. आम्ही त्यांना दादा बेळंजेकरने सुभाष भिशाने विनिरोध निवडणूक करूया अशा पद्धतीचा प्रस्ताव आणला. त्यावेळी म्हणाले अध्यक्ष मोरे यांनी 4 वर्ष सांभाळलेलं आहे तर दुसरा अध्यक्ष कोण करणार. त्यावेळी आमचं संपूर्ण बसलेलं संचालक बोर्ड होतं. त्यांनी सांगितलं यावेळी दादा बेळंजेकर अध्यक्ष होऊ दे आणि दादा बेळंजेकरांना अध्यक्ष करूया. हे आम्ही मान्य केलं संपूर्ण बोर्डाने, त्या ठिकाणी बसलेल्या संचालक मंडळाने. अशा पद्धतीचा आमचा त्या ठिकाणी निर्णय झालेला होता. तर ह्यांनी ह्या सर्वांना, ज्या संस्थेमध्ये कधीही नसलेली माणसांना सोबत घेऊन त्यांनी दुसरं पॅनल तयार केलं आणि ही जनतेवर नव्हे तर माझ्या सर्व सभासदांवर, पतसंस्थेवर आज ही निवडणूक लादलेली आहे. याला आमचे सभासदच उत्तर देतील. कारण गेले 4 वर्ष किंवा 7 वर्ष हे कशा पद्धतीमध्ये त्रास संस्थेला देतात, ठेवीदारांना संस्थेला कसा देतात, संस्थेची एक बदनामी कशा पद्धतीमध्ये करतात, पेपरद्वारे कसे करतात, ही सगळी सभासदांकडे गेलेली बदनामी आहे. आणि सभासदांचा या पतसंस्थेवर, या पतसंस्थेच्या संचालक बोर्डावर, माझ्यासारख्या सर्वसामान्य अध्यक्षावर त्यांनी असा विश्वास ठेवलेला आहे की त्यांनी एवढी बदनामी पेपरमध्ये करून कच्चा मेमो सुद्धा फिरवून या ठिकाणी त्यांनी जी बदनामी केली, तरी 1 रुपया माझ्या डिपॉझिटरने, आमच्या डिपॉझिटरने संस्थेच्या 1 रुपया सुद्धा हलवलेला नाही. उलट त्या ठिकाणी संस्थेचे ठेवी वाढलेले आहेत. आम्ही आज तुम्हाला मी खरोखर सांगतो की बँकेचं कॅश क्रेडिट, सुभाष भिसे अध्यक्ष असताना बँकेचं कॅश क्रेडिट 2.5 कोटी वापरत होते. आज आम्ही 1 रुपया बँकेचं कॅश क्रेडिट न वापरता त्या ठिकाणी फक्त बँकेचा सपोर्ट, सिंधुदुर्ग बँकेचा सपोर्ट घेऊन आम्ही आज कॅश क्रेडिट घेण्याच्या अगोदर ही सगळी संस्था चांगल्या पद्धतीत चालवत आहे आणि चांगल्या पद्धतीचा प्रॉफिट आहे. दरवर्षी याचा अहवाल आम्ही संपूर्ण आमच्या सभासदांना समोर ठेवतो. अशा पद्धतीचं आमचं काम चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी चाललेलं आहे. त्याबरोबर तुम्हाला दुसरं सांगायचं झालं तर ते
माळकर आहेत, माळकर म्हणतात ते कालपर्यंत आमच्या संस्थेमध्ये कर्मचारी होते, जर ह्यांचे पैसे सुरक्षित नसतील तर ह्याला मिळणारे रिटायरमेंटची 15 लाख रुपये आम्ही त्याची 15 दिवसाच्या आत सगळी रक्कम त्याच्या नावावर केली. तो संस्थेत असताना संस्थेच्या कर्मचाऱ्यांशी कशा पद्धतीमध्ये वागायचा, तिथल्या स्थानिक कशा पद्धतीत लोकांमध्ये वागायचा, माणगाव सारख्या शहरामध्ये त्याची कशा पद्धतीमध्ये हालत केली, याबद्दल त्या ठिकाणी काय त्याची परिस्थिती घडलेली होती, ही मला त्या ठिकाणी ह्याच्यानंतर जर त्यांनी काय बोलला तर ती पूर्णपणे व्हिडिओ क्लिप सुद्धा आमच्याकडे आहे, ती आम्ही सुद्धा दाखवण्यासाठी मागे पडणार नाहीत. अशी माळकरांची परिस्थिती आहे. माळकर कालपर्यंत आमचे कर्मचारी होते, वसुली अधिकारी होते, त्यावेळी मात्र त्याला कुठची वसुली करता धड आली नाही आणि त्यावेळी आमच्यावर बोलला नाही. आज स्वतःला संचालक पद पाहिजे, स्वतः त्या कर्मचाऱ्यांना सत्वायचे आहेत, कर्मचाऱ्यांच्या रागापोटी आज तो या संचालक बोर्डामध्ये येण्याचं त्याचे बरे अनेक दिवस आता वर्षभर त्याचा प्रयत्न चाललेला आहे. अशा पद्धतीत माळकर वेगवेगळे माझ्या कुटुंबावर सुद्धा याच्यापूर्वी त्यांनी नको ते बदनामी माझी केलेली आहे. त्या संदर्भात माळकर यांच्या विरोधात मी त्यांना तशा पद्धतीची वकिलाची नोटीस दिली आहे आणि त्याच्यावर मी दावा दाखल करणार आहे 30 लाखाचा. अशा पद्धतीचं सगळं वकिलांकडे मी तयार करून कोर्टाकडे जाण्याची तयारी ठेवलेली आहे. मी कोणाला अशा पद्धतीत जो माझ्यावर खोटे आरोप करणार त्याला मी कोणालाही सोडणार नाही. त्याचप्रमाणे बेळणेकर यांना जर समजत नसेल सहकार तर त्यांनी सहकारामध्ये कधीही बोलू नये. कारण प्रोसिडिंग कसं लिहिलं जातं, ठेवी कसे ठेवल्या जातात, लोकांशी कसं सन्मानाने वागायचं, ठेवीदार हे आपले हितचिंतक आहेत. त्यांनी एक शब्द म्हटलाय त्याच्यामध्ये की 2000 ठेवीदार आहेत. 2000 ठेवीदार नाहीत, सगुंदरीने माहिती करून घ्यावी. 2000 ठेवीदार नाहीत तर 2000 सभासद आहेत. लक्षात आलं का? ठेवीदार नेमके मोजकेच आहेत आणि त्यांच्या जीवावर आज आम्ही संस्था चालवतो. माझे जे ग्राहक आहेत ते पहिले ठेवीदार आहेत, दुसरे कर्जदार आहेत आणि तिसरे सगळे सभासद आहेत. अशा पद्धतीच्या ह्याच्यावर आम्ही ही संस्था चांगल्या पद्धतीमध्ये चालवतो. आज ही निवडणूक तुम्हाला मी सांगितली कशा पद्धतीने आमच्यावर लादली गेलेली आहे. अशी निवडणूक आमच्या संस्थेवर त्यांनी 37 वर्षांनी हे सगुंदरीने आम्ही 3 वर्षापूर्वी सभासद करून घेतले म्हणून त्यांनी त्यांच्यावर लावलेली आहे. ते बायोलॉज सांगतात, घटना सांगतात, पतसंस्थेचे हे सगळे विषय त्यांना मुळात कळतच नाहीत. ते एका शिक्षण संस्थेवर आहे, त्या शिक्षण संस्थेवर त्यांचे किती घटनेमध्ये चुकाचे दुरुस्त आहेत ते जर बोलायला पाहिजे असेल तर मला तुम्ही 28 तारीख नंतर निवडणूक झाल्यानंतर माझ्या बरोबर तुम्ही बोलायला या, मला प्रश्न विचारा. कशा कशा चुका किती केलेल्या आहेत त्या ठिकाणी ते मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे सांगू शकतो. माझ्यासारखा माणूस सहकार महर्षी शिवरामभाऊ जाधवांबरोबर गेले 25 वर्ष त्या पतसंस्थेवर आहे. मी अनेक संस्थांना आरोग्यसारखी विकास संस्था चालवतोय, त्या ठिकाणी अतिशय चांगली संस्था आहे. त्याशिवाय जिल्हा बँकेत गेले 11-12 वर्ष आहे. अशा जिल्ह्यामध्ये असणारा सहकारातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये मी सहभाग आहे, जिल्हा खरेदी विक्री संघावर आहे. अशा असताना फुकटची माझी हे बदनामी करतात की त्यांना त्याची संस्था ही घ्यायची आहे, पण संस्था कशाबद्दल बरोबर खायची ही त्यांना एकालाही त्याच्यातल्या माहिती नाही आहे. त्याने ह्या सर्वांना घेऊन जनतेची फक्त दिशाभूल करतात, प्रकाश मोरे यांची बदनामी करतात. हे त्यांचं चाललेलं आहे. आजपर्यंत बेळणेकर गेल्या 7 वर्षामध्ये माझी बदनामी करून एक पॉइंट शोधतायत, पण एका सुद्धा पॉइंटवर त्यांनी स्पष्ट काल या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. आम्ही सहकार मंत्र्यांकडे सुद्धा अर्ज केलेला आहे असं ते म्हणतायत. सहकार मंत्र्यांकडे अर्ज केलेला आहे, त्याची चौकशी झाली. तुम्हाला आज माहिती आहे की पतसंस्थेमध्ये लोकांच्या ठेवी ठेवलेल्या असतात, सर्वसामान्य शेतकऱ्याच्या ठेवी ठेवलेल्या असतात. अशात जर भ्रष्टाचार होत असेल तर कुठचंही शासन किंवा कुठचाही अधिकारी गप्प बसत नाही, ताबडतोब त्याची चौकशी होते. अशा चौकशीमध्ये आज आम्हाला त्यांनी आमच्यावरच्या आरोप त्यांनी शोधून काढले असते तर आज एकही त्यांना आरोप मिळालेला नाही, म्हणून ते अगदी आक्षाबक्षा झालेले आहेत. अशा पद्धतीने झालंय. त्याच्याबरोबर त्यांनी मगाशी बेळणेकरांनी त्याच्यामध्ये एक पत्रकार परिषदेमध्ये परवा झाली, त्याच्यामध्ये एक शब्द बोलले की आम्हाला ऑडिटरचे पैसे भरावे लागतात. ऑडिटर त्यांनी 5 वर्षाचं ऑडिट मागितलं होतं, सहकार मंत्र्यांकडून पत्र आणलं होतं. तो माननीय सहकार मंत्र्यांनी त्यांना तसं पत्र याचं ऑडिट करा, तर त्याच्यामध्ये DDRने चौकशी केली तर ह्याच्यामध्ये सगळे रिपोर्ट तपासले तर कुठेही चुकलेलं नव्हतं आणि त्यामुळे त्याने ऑडिट करायचे असेल तर त्याची कमीत कमी फी 1 वर्षाची 80,000 रुपये असते. तर अशा पद्धतीची 80,000 रुपये फी 5 वर्ष दिला तर 8-5-40 4 लाख रुपये फी कोण भरणार? आम्ही सांगितलं तुम्हाला लागतील ते कागद आम्ही देऊ, आम्ही काय 5 वर्षाची तुमची ऑडिटची फी संस्था भरायला तयार नाही. असा आमचा संचालक बोर्डामध्ये तसा ठराव झालेला होता. जे कागदपत्र लागेल, जे ऑडिटर येतील त्यांना आम्ही पूर्ण कागदपत्र देऊ
अशा पद्धतीचा स्वच्छ कारभार या ठिकाणी माणगाव सर्वोदय पतसंस्थेचा चाललेला आहे. त्याच्यामध्ये सराफदार असतील, जोसेफ डॉन्टस असतील, हे सगळे आजचे यांच्यावर आम्ही फॉर्म भरले त्यावेळी हे सगळे कर्जाचे पुरावे आमचे DDR कडे किंवा निवडणूक निर्णय अधिकारी होते यांच्याकडे त्यांनी दिलेले होते. आणि हे दिलेले ठराव असताना त्या ठिकाणी त्यांनी सगळी तपासणी करूनच आमचे फॉर्म त्यांनी योग्य आहेत, निवडणुकी उमेदवार लढू शकतात अशा पद्धतीचा रिपोर्ट दिल्यानंतर आम्ही उमेदवार झालो. यांना कुठचाही पॉईंट न मिळाल्यामुळे आज जनता त्यांना काय उत्तर देणार हे समजल्यानंतर ते त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, सरकलेली आहे. त्यामुळे आज हे तुम्हाला सगळं बोलत आहे. साहेब, ही डबल ढोलकी म्हणजे टिबल ढोलकीच आहे. कारण तुम्हाला डबल ढोलकीपेक्षा त्यांच्यावर आम्ही तुम्हाला सांगितलं की तुम्ही बाबा आमचं एक मताने सुभाष विषनाईस तुम्ही जाऊन येजा. मी परमेश्वराची शपथ घेऊन मग सांगितलं की आम्ही त्यांना सांगितलं बिनविरोध करूया आणि दादा बेंडेकरांना अध्यक्षपद पाहिजे असेल तर देऊया, कारण निवडणूक लागू नये म्हणूनच आम्ही सांगितले. आणि याच निवडणुकीसाठी 4.5 लाख वगैरे काही खर्च येत नाही. साधारणपणे माझ्या माहितीप्रमाणे आज आम्ही DDR कडे अधिकृतरित्या 80,000 रुपये भरले, घोडे पाटील आणखी 22,000 रुपये, 1 लाखामध्ये निवडणूक होते. निवडणुकीचा JR असा आहे पर मतदारा पाठीमागे 240 रुपये याप्रमाणे खर्च करता येतो. तरी पण आम्ही DDR ना आणि आम्ही सहकार्य म्हणजे आमचे कर्मचारी सहकार्य करून यांची मदत घेऊन कमीत कमीत निवडणूक निर्णय अधिकारी हे खर्चाच्या ह्याच्यामध्ये निवडणूक करणार आहेत. पण निवडणूक जी लागलेली आहे आणि निवडणूक लावलेली आहे ती ह्या सगुणधुरी, दादा बेंडेकर आणि माळकर यांच्यामुळेच निवडणूक लागलेली आहे. त्याच्यामधले बरेचसे संचालक येऊन आम्हाला सांगतायत त्यांच्या पॅनलमधले की बाबा ही निवडणूक लागली ती चुकीची आहे, आम्ही चुकीच्या माणसांबरोबर गेलेलो आहोत. अशा पद्धतीची ते सातत्याने येऊन सांगतायत. निवडणूक या संस्थेची लागता नाही, कारण माडगुतान सरकार चांगला 20 वर्ष 25 वर्ष सहकारमर्षी जाधव साहेबांबरोबर काम केले, गावड्यांसारखे चांगले माणूस त्यांच्याबरोबर काम करत होते. ह्यांनी सगळ्यांनी येऊन सांगितले ही निवडणूक लागता कामा नये. तरी पण यांनी मुद्दाम म्हणून निवडणूक ही 2-3 माणसांनी लावलेली आहे आपल्या स्वतःच्या स्वार्थापोटी. त्यांना वाटतं आम्हाला खूप काही संस्थेतलं कळतं, पण संस्थेतलं काय कळतं आणि न कळतं हे आता तुम्हाला मी 2-3 उदाहरणं सांगली, त्याच्यावरून तुमच्या आणि जनतेच्या सभासदांच्या लक्षात येईल. साहेब, तुम्हाला त्यांनी सांगितलं की 96 मधला 7/12 आहे. त्यांनी म्हटलंय की माझं स्वतः सांगतो अगोदर की 96 मधला 7/12 आहे. 96 मध्ये मी कर्ज घेतलं, त्यातला 7/12 असेल. ल नमुन्यातला विषय सांगितला. ल नमुन्यामध्ये म्हणजे सुद्धा त्याचा फेरफार होतो आणि फेरफार झाल्यानंतर त्याच्यावर बोजा तारण होतो. अशा पद्धतीचं आम्ही ठेवलेलं आहे. हे ते म्हणतात तसं काही नाही आहे की त्यांना आमच्यावर आरोपच करायचे आहेत, त्यामुळे ते म्हणतायत. ह्याला काय तथ्य नाही आहे. बोजा आहे, जमीन विकली असेल असं म्हणतायत. तो 7/12 किती तारखेचा हे जाहीर केलाय काय त्यांनी? नाही केलाय. 7/12 किती अमुक तारीखचा आहे, म्हणजे 1 वर्षातला आहे, 6 महिन्यातला आहे, 3 महिन्यातला आहे, काय कधी आहे? आज 7/12 जाहीर करावा लागतो त्याच्यावर. आणि ते म्हणतात जमीन विकली असेल 96 मधला 7/12 तर आत्ताचा फ्रेश आहे माझा दिलेला. परत 7/12 त्यांनी संस्थेकडे मी सगळे 7/12 सुद्धा दिलेले आहेत, कारण वर्षाला 7/12 काय आहे ही आमची संस्था घेते, सगळ्यांसाठीच नियम आहेत. आम्ही तसे 7/12 त्यांच्याकडे दिलेले आहेत संस्थेकडे. ते त्यांनी घ्यावेत, बघावेत कधीचा बोजा आहे तो, त्यांना शंका वाटत असेल तर. आणि माझे सर्व सभासदांना आज निवडणुकीच्या निमित्ताने हे आहे, माझं कर्ज बेकायदेशीर असेल, सराफदारांचं बेकायदेशीर असेल किंवा यांचं डॉन्टस साहेबांचं बेकायदेशीर कर्ज असेल तर त्यांनी येऊन चेक करावं. त्यांना जर सभासदांनी आम्हाला जनरल सभेला सांगितलं तुम्ही कर्ज घेतलं ते बुडवणार आहात, तर आम्ही त्या संस्थेतून ताबडतोब तात्काळ बाजूला राहायला तयार आहोत आणि तात्काळ संस्थेचं कर्ज संपूर्ण भरायला सुद्धा तयार आहोत. साहेब, खरंच सांगायचं झालं तर अनेक कर्मचाऱ्यांशी त्यांचा वाद झालेला होता आणि अनेक कर्मचाऱ्यांबरोबर त्यांचा वाद झालेला होता. अनेक आमच्या संचालकांबरोबर त्यांचा वाद झालेला होता आणि त्यांना नेहमी वादाच्या भोवऱ्यात, कारण स्वतःचा त्यांचा सक्का भाऊ जी व्यवस्थापक होता त्याचंही परब म्हणून, काशीनाथ परब म्हणून त्याचं आणि त्यांचं कधीही पटलेलं नव्हतं. सुभाष विषय अध्यक्ष होते, त्यांचं आणि त्यांचं कधी धड पटलं नव्हतं त्या संस्थेचे. त्यावेळी त्यांच्या विषयावरनं काही गोष्टी घडलेल्या आहेत, हे आम्ही आता सांगत नाही तुम्हाला. तर अशा पद्धतीत काम करणं ह्याचा सगळ्याचा कुठेतरी मी उद्या संचालक झाल्यानंतर ह्यांना सगळ्यांचा मी राग काढणार आहे, अशा पद्धतीचं त्यांचं मानस आहे. लक्षात आलं ना? म्हणून त्या पद्धतीमध्ये ते आज हे आरोप आमच्यावर करत आहेत. नक्कीच साहेब, तक्रारी करणं हे अडचणीत काही लोक आणण्याचा प्रयत्न करतायत आहेत, पण परमेश्वराच्या कृपेने आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने त्याचा शहानिशा सातत्याने होते आहे.
अधिकाऱ्यांनी येऊन त्या ठिकाणी सगळे मुद्दे वेगवेगळे काढले. आमच्या बँक कर्मचाऱ्यांचं ऑडिट, बँकेचं ऑडिट होतं. तुम्हाला मी सांगितलं 2-3 ऑडिट होतं, तशी बँकेचं ऑडिट होतं. बँकवाल्यांनी माझे मुद्दे कुठे असतील तर बघितले ऑडिटरने, आमच्या ऑडिटरने बघितलं, DDRने त्यासाठी ऑडिटरने बघितलं. असं सगळे मुद्द्याची चौकशी केल्यानंतर कुठेही मिळत नाही. ही सुद्धा त्यांच्या पोटात पोटशूळ येते आहे, म्हणून ते माझ्यावर आरोप करतायत. आता त्यांनी स्वतःच्या तोंडाने सांगितलं आम्ही सगळ्यांकडे तक्रार केले तरी आमची कोण दखल घेत नाही. तुम्हाला सांगू, आजच्या सारख्या पारदर्शक आणि माहितीच्या अधिकारात सगळ्यात असणाऱ्या विषयामध्ये अशी तक्रार केल्यानंतर कोण कोणाची चौकशी करत नाही, असं कुठे थांबलंय काय? नाही थांबले. आणि दुसरं ते म्हणतात माहितीचा अधिकार पतसंस्थेना लागू आधी होत नाही. माझ्या माहितीप्रमाणे काही माणसं होती बेळणेकरांसारखी मी म्हणू शकतो, कारण बेळणेकरांनी काहीतरी पेपरामध्ये छापून, बेळणेकरांनी माझ्या सर्व जे सभासद माझे मतदार होते त्यांना एक पेपरातून बातमी रत्नागिरी टाइम्सची कॉपी पाठवली होती काय, आणि माझा पराभव करण्यासाठी त्यांनी मदत केली होती. तर अशा पद्धतीचं काम बेळणेकरांनी त्या जिल्हा बँकेच्या वेळी माळकराच्या मदतीने केलेलं होतं, आणि त्याचा समा मी पडलं येणे हे वेगळी गोष्ट असते. कारण तुम्हाला माहिती आहे त्याच्यातले दिग्गज अध्यक्ष सुद्धा सतीश सावंत होते, राजन तेली होते, असे माझ्यासारखा माणूस होता, माणगावकरांसारखे माणूस होते. हे सगळे त्या ठिकाणी स्वच्छ कारभार करत होते. भृजंग सहकारातले नेते होते, ते सुद्धा पडले. त्यांच्याबरोबर मी एक पडलो. पण माझं क्रेडिट काय आहे, माझी समाजामध्ये काय ताकद आहे, मी सहकारामध्ये किती आहे हे ओळखून माझ्या नेत्यांनी, माननीय राणे साहेबांनी, निलेश साहेबांनी, नितेश साहेबांनी मला परत बँकेवर घेतलं. हे माझं मोठं क्रेडिट आहे. आणि की तुम्हाला मी काय सांगणार, 2 वेळा जिल्हा बँकेसारख्यावर कॉप करून घेणं, तज्ञ संचालक म्हणून कॉप करून घेणं ही साधी गोष्ट नाही आहे. आणि हे जर ह्या समोरच्या माणसाला, माझे शेजारी बेळणेकर यांना कळत नसेल आणि माळकर याला जर समजत नसेल एका कर्मचाऱ्याला, तर दुर्दैवी बाब आहे. याच्यापेक्षा दुर्दैवी बाब कुठची नाहीये. साहेब कुठेतरी प्रोसिडिंग लिहित असतो. हे प्रोसिडिंग कधी ताबडतोब लिहिलं जात नाही, कारण प्रोसिडिंग हे कच्चं तयार केलं जातं त्या दिवशी, मीटिंग दिवशी, आणि मेन जे रजिस्टर असतं ह्याच्यानंतर मागाहूनच आपण सगळं प्रोसिडिंग त्याच्यामध्ये ओढलं जातं. पण प्रोसिडिंगचं वाचन प्रत्येक मिटिंगला, दुसऱ्या मिटिंगला वाचन होतं प्रोसिडिंगचं, आणि ते प्रोसिडिंगचं वाचन झाल्यानंतर संचालक बोर्ड त्याला पूर्णपणे मान्यता देते, आणि ते प्रोसिडिंग वाचल्यानंतरच पुढे मिटिंग चालू होते पुढच्या विषयाला. अशी पद्धत आपल्याला कायम सातत्याने असतं, हे बेळणेकरांना माहीत नसेल. साहेब सातत्याने आमचे म्हणजे मुद्द्यावर, प्रशासनाच्या मुद्द्यावर त्या ठिकाणी बसल्यानंतर, अध्यक्ष असल्यानंतर चर्चा होत होती. मी केलेले चर्चा किंवा दिलेले निर्णय त्यांना मान्य न होत होते, आणि कोणीही संचालक त्यांचं ऐकून घेत नव्हतं. त्या रागापोटी माझ्यावर त्यांनी तक्रार दिलेली होती, आणि त्या रागापोटी तक्रार दिल्यामुळे पोलीस स्टेशनला, पोलिसांना सुद्धा योग्य वाटले नाही त्याची चौकशी. बाबा ही योग्य आहे, हा असेल की नाही, त्या पद्धतीची चौकशी केली आणि त्यांना निर्णय वाटला तो त्यांनी दिला. त्याला काय मी काय करू शकत नाही. तक्रार ही पोलीस स्टेशनला कोणीही देऊ शकतो. आता ते दादांना कळलं पाहिजे. तुम्हाला सांगतो की दादा त्या ठिकाणी 7 वर्ष आमच्या बरोबर संचालक होते. दादा, आम्ही जर कुठचा विषय चुकीचा केला असेल तर संचालक म्हणून त्यावेळी त्यांनी तो विषय मुद्दा मांडला पाहिजे होता त्या ठिकाणी. तर त्यांनी तो मुद्दा न मांडता त्याच्यातले नको ते पॉइंट घेऊन पतसंस्थेला धोकादायक कसे आहेत, अध्यक्ष यांना बदनाम कसं करता येईल, हे मुद्दे घेऊन ते जनतेसमोर जात होते. ते मीटिंगमध्ये कधीही चांगले शब्द किंवा एखादं ठराव त्यांनी संस्थेच्या हिताच्या दृष्टिकोनातून कधीही मांडलेलं नाही. आजही तुमची माझे सभासद आहेत, ते सभासदांना मुद्दे वाचण्याचा आणि डायरेक्टरांना सगळं प्रोसिडिंग वाचण्याचा अधिकार आहे, ते तुम्ही बघू शकतात. आणि ते बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल दादाने संबंध हिताचे मुद्दे त्या ठिकाणी प्रोसिडिंगवर किती मांडले आहेत. साहेब, हे सगळं हास्यास्पद गोष्ट आहे माझ्या दृष्टिकोनातून, कारण माझ्यासारख्या माणसावर संबंध, जिल्ह्यामध्ये एक मी छोटा मोठा धंदा करतो, सहकारामध्ये गेले 11-12 वर्ष जिल्हा बँकेसारख्या मोठ्या एक सिंधुदुर्गातल्या संस्थेवर आहे, बँकेवर आहे, आणि त्याच्यावर अनेक संस्था सुद्धा मी सांभाळतो, आणि जाधव साहेबांपासून अशा अनेक संस्थेवर आहे. आणि त्या असताना मला त्यांनी मी दादागिरी करतो ही गोष्ट कुठचाही माणूस सांगू शकत नाही. दादा बेळणेकरांना ह्याची दादागिरी माझ्या बोलण्याची का वाटते? कदाचित माझ्यावर ही सगळी मिळणारी पदं आहेत किंवा मला मिळणारा मोठेपण आहे,
मिळणारी पदं आहेत ही कुठेतरी त्यांच्या पोटात दुखत असेल म्हणून आकसापोटी माझ्यावर हे आरोप आहेत त्यांचे. बाकी कोणाचे आरोप असतील तर मला तुम्ही दाखवा. साहेब चांगला मुद्दा तुम्ही काढलात. महत्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर सगुंदरींबद्दल बोलायचं झालं तर सगुंदरीशी बोलतो. पूर्ण पक्षाने या ठिकाणी एकच उमेदवार सरपंचचा दिला होता आणि तो निवडून आणण्याची जबाबदारी दिली असताना माणगाव सारख्या चांगल्या शहरामध्ये आणि कित्येक वर्ष ग्रामपंचायत आमच्याकडे असणारी त्यांनी मुद्दा म्हणून अपक्ष उमेदवार उभा केला आणि त्या ठिकाणी 32 मतांनी आमचा सरपंच पडला. जोसेफ सारख्या चांगल्या माणसाला सातत्याने सगळे असतात त्याच्या मुलाला त्यांनी पाडलं. असं सातत्याने पक्षविरोधी काम करण्याचं सगुंदरींचं चाललेलं होतं. ह्याचं स्पष्ट उदाहरण आणि जिवंत उदाहरण म्हणून माणगाव ग्रामपंचायत आहे. आणि दादा बेळंजेकरांची पण तीच परिस्थिती आहे. कारण दादा बेळंजेकरांना राजन तेली सारख्या साहेबांनी स्वतः त्या ठिकाणी येऊन त्यांची समजूत काढली. त्या ठिकाणी मोहन सावंतांसारख्याने येऊन त्या ठिकाणी त्यांची अनेक वेळा समजूत काढली. राजकारणाचे सगळे धडे त्यांना सांगितले. यापूर्वी बीजेपीत जाताना 4 वेळा 10 वेळा माझाही सल्ला त्यांनी दादाने घेतला होता बा बीजेपीत जायचं की नाही जायचं. अशा पद्धतीची अशा स्वतःच्या स्वार्थापोटी एक दादा बेळंजेकर सुद्धा माझे एक चांगले मित्र होते आणि ही मैत्री त्यांनी आज स्वतःचा अध्यक्षपद नाही मिळालं म्हणून हे माझ्यावर आरोप करून त्यांनी आज बाजूक जाण्याचा किंवा ही स्वतःच्या पक्षामध्ये हात तयार करण्याची त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि हा फार अत्यंत चुकीचा आहे. साहेब सगुंदरींचा विजय कसा मी सांगू. माझा विजय हा 100% आहे. कारण सगळेच सभासद आहेत ते आमच्या परिचयित आहे. प्रकाश मोर्ये प्रत्येकाच्या सभासदांच्या घराघरापर्यंत पोहोचलेला आहे. पॅनलची माणसं आहेत तीच सगळी घराघरापर्यंत पोहोचलेली. त्यांचं कॅरेक्टर अतिशय चांगलं आहे. आम्ही कशा पद्धतीची निवडणूक या सगुंदरीने आमच्यावर लादलेली आहे अशा पद्धतीचं सांगितलं आहे. माणगावला पूर्णपणे ज्या ठिकाणी 400-450 मतदान आहे त्या ठिकाणी माणगाव ग्रामपंचायत सगुंदरीने कशी पाडली अपक्ष उमेदवार करून ह्याचं जिवंत उदाहरण आहे. त्यामुळे सगुंदरीला कसे स्वीकारतील ते माझ्या पॅनलच्या सहकार्यांना अगदी चांगल्या पद्धतीत सुद्धा स्वीकारतील. कारण त्याचं जिवंत उदाहरण माझ्याकडे चांगले ॲडव्होकेट माणसं आहेत, उद्योजक आहेत, ज्यांना संस्था कळते, ज्यांना सहकार कळतो अशी माणसं आहेत. उदाहरणार्थ माझ्याकडे माझ्या पॅनलमध्ये असणारी माणसं तुम्हाला सांगतो. मी सर्व माझ्या सभासदांना आज हात जोडून विनंती करतोय की माझ्या या सर्व संचालकांना आज डायरेक्टर बोर्डांना सभासदांना तुम्ही निवडून द्यायचं आहे आणि या ठिकाणी तुम्ही भरघोस मतांनी निवडून येऊन चांगला कारभार आमच्याकडून करून घ्यायचा आहे. तुम्ही सभासदांनी अशी मी सभासदांना सर्वांना विनंती करतो. त्या सभासदा माझ्या संचालक बोर्डामध्ये जे उभे आहेत त्यांची मी आता नावं करतो. जोसेफ पीटर डॉन्टस, मुकुंद राघो धुरी, मी स्वतः प्रकाश जगन्नाथ मोर्ये, तसे महादेव अनंत परब, त्याचप्रमाणे पंढरीनाथ शशिकांत परब, संदेश अमृत राणे, उत्तम जनार्दन सराबदार, प्रफुल्ल सुरेश सुद्रिक, गुरुप्रसाद सीताराम कोरगावकर, कविता किशोर कुडतरकर, मथुरा गोविंद राऊळ आणि रामचंद्र धोंडी खरात. आणि हे जे मी सगळे सभासद घेतले आहेत, संचालक बोर्ड घेतले आहेत, ते सगळ्या पक्षाचे आहेत या ठिकाणी. त्यामुळे सहकार, जसे जाधव साहेब म्हणायचे की सहकाराशिवाय उद्धार नाही, तसं मी सहकारात सगळ्यांना घेऊन बरोबर या ठिकाणी चाललंय. मी माझा पक्षच निस्ता घेतलेला नाही, ती सगळ्या समाविष्ट करून या ठिकाणी मी हे पॅनल उभं केलेलं आहे आणि माझी 100% खात्री आहे भरघोस मताने माझं पॅनल निवडून येणार. मी हात जोडून सर्व सभासदांना विनंती करतो. माझी निशाणी नारळ आहे. या नारळाला तुम्ही 12च्या 12 मतं घालून सर्व सभासदांनी विजयी करायचं आहे भरघोस मताने. आणि 28 ऑक्टोबरला 8 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत मतदान आहे. या मतदान तुम्ही करावं अशी माझ्या सर्व सभासदांना मी विनंती करतो. हायस्कूल या ठिकाणी येऊन मतदान करायचंय. सर्वोदय सहकारी पतसंस्था मर्यादित माणगाव तालुका कुडाळ पंचवार्षिक निवडणूक 2023-24 ते 28-29 सहकार महर्षी जाधवसाहेब सहकार पॅनल आणि आमचे सर्व उमेदवार डॉन्टस साहेब, धुरी साहेब, प्रकाश मोर्ये, महादेव अनंत परब, पंढरीनाथ परब आणि आमचे ॲडव्होकेट संदेश अमृत राणे आणि मी स्वतः उत्तम जनार्दन सराबदार आणि सुद्रिक प्रफुल्ल सुरेश, त्याच्यानंतर ओबीसी उमेदवार आमचे आहेत गुरुप्रसाद सीताराम कोरगावकर आणि NT मध्ये आहेत खरात रामचंद्र धोंडी आणि महिला 2 आहेत कुडतरकर कविता किशोर आणि एक आहेत राऊळ मथुरा गोविंद.
आणि हे आमची निवडणूक 28 तारीखला शनिवारी दिनांक 28 आणि सकाळी 8 ते संध्याकाळी 4 पर्यंत आहे. आमचं निवडणूक चिन्ह आहे नारळ आणि मतदान स्थळ आहे माणगाव हायस्कूल माणगाव. तर सर्व सभासदांनी आम्हाला आमच्या पॅनलला निवडून द्यावे अशी मी त्यांना सर्वांना विनंती करतो. मी आता 25 वर्ष सहकार क्षेत्रामध्ये काम करतो. सर्वोदय सहकारी पतसंस्थेमध्ये मी संचालक आहे. बरीच वर्ष झाली आणि चांगल्या प्रकारे लोकांना आम्ही सहकार्य करतो. लोकही आम्हाला सहकार्य चांगलं देतात. मी 10 वर्ष सरपंच होतो. लोकांची आम्ही चांगल्या प्रकारे माणगावमध्ये जेवढं आपल्याला सुविधा देता येईल तेवढ्या आम्ही लोकांना दिलेल्या आहेत आणि लोक आमच्या कामाला चांगले प्रतिसाद देतात. आणि आपण या पतसंस्थेमध्ये जे आरोप झाले आहेत ते आम्ही कर्ज आम्ही घेतले आहे त्याबद्दल आम्ही तारण त्यांना योग्य तारण जे कर्जाला पाहिजे ते आम्ही दिलेलं आहे. आणि मी आज कर्ज घेत नाही. जेव्हा सहकार महर्षी जाधव साहेब असतानापासून मी पतसंस्थेचं कर्ज घेतो आणि माझं नियमित परतफेड असते आणि या अशा प्रकारे आमचं हे चालतं. सर्व सभासदांनी याचा चांगल्या प्रकारे विचार करून आम्हाला 12 आमचे जे संचालक आहेत त्यांना नारळ या निशाणीवर मतदान करून सर्वांना चांगला भरघोस मतांनी निवडून द्यावं अशी मी सर्व सभासदांना विनंती करतो. आता सहकाराबद्दल बोलायचं म्हणजे ज्या लोकांना सहकाराचा गंध नाही अशा माणसांना अगोदर सहकाराबद्दल बोलूच नाही. कारण बरीच वर्षे जे लोक या सार्वजनिक क्षेत्रात काम करतात त्यांनी आपली पूर्वपाठिका बघावी तपासून काय आहे काय नाही ते. जे लोक बायलॉज किंवा उपनिधीवर बोलतात त्या लोकांनी तपासून पाहावं काय आणि नंतरच लोकांवर चिखलफेक करताना आपल्या अंगावर तर कुठे डाग नाहीत ना त्याच संदर्भातले हे त्यांनी पडताळून बघावं. आणि सर्व मतदार या आपल्या सर्वोदय सहकारी पतसंस्थेच्या मतदारांना मी विनंती करेन की माणसाचं चारित्र्य आणि सगळं बघूनच तुम्ही सहकारावर मतदान करा आणि नारळ याच्यावरती शिक्का मारून त्यांना भरघोस मतांनी विजयी करा. असं ऐकायला मिळतं की ह्या लोकांनी पहिल्यांदा कॉम्प्रोमाइज केलेलं होतं की तुमचे 7 लोक बेळणेकरांचे 7 लोक आणि आमचे 6 लोक. बेळणेकर तुम्ही चेअरमन असं असतानासुद्धा मला वाटतं की बेळणेकरांनी नाहक आमच्या पतसंस्थेचा ह्या सर्वोदयच्या पतसंस्थेचा नाहक हा भूर्दंड त्यांच्यावरती आर्थिक भूर्दंड त्याच्यावर लादलेला आहे. आपल्या एक वृत्तीमुळेच त्यांनी हे सगळं केलेलं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला 7/12 आपलं घर समर्थ नगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या 7/12 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर समर्थ नगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. स्थानिक आमदार नितेश राणे यांनी आपल्या मतदारसंघात लक्ष दिलं नसल्यामुळेच हा मतदारसंघ समस्याग्रस्त झालाय. येथील आमदार निष्क्रिय असल्यामुळेच अशी अवस्था आरोग्य यंत्रणेसह इतर सर्व विभागांची झाली आहे असा आरोप शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांनी केलाय. काय म्हणालेत संदेश पारकर पाहूयात. वैभववाडी तालुका ग्रामीण रुग्णालयाच्या दुरावस्थेबाबत शिवसेनेचे तालुका प्रमुख मंगेश लोके त्यांच्या नेतृत्वाखाली सर्व वैभववाडी तालुक्यातील शिवसैनिक, युवा सेना, महिला सेना, बेसिक सेना ही सगळी सहभागी झालेली होती आणि त्यांना भेटी देण्याकरता मी या ठिकाणी आलो. खरं तर जी गंभीर परिस्थिती या रुग्णालयाची आहे 2014 साली हे वैभववाडीला ग्रामीण रुग्णालय
त्या ठिकाणी झालं. आज 2023 आहोत. गेल्या 9-10 वर्षामध्ये या ठिकाणी कुठलीही व्यवस्था या आरोग्याच्या बाबतीमध्ये या ठिकाणी झालेली नाही. ज्या दुरावस्था आहेत म्हणजे स्वच्छतेच्या बाबतीमध्ये आहे, इथे वैद्यकीय अधिकारी त्या ठिकाणी नाही. औषधाच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी आपण परिस्थिती पाहिली की मेडिसिन जी दिली जातात त्याच्यामध्ये मेडिसिनच नसतं आणि सर्वसामान्य रुग्णाची फसवणूक ही या निमित्तानं या ठिकाणी होते. खरं तर ही सगळी गंभीर बाब आहे आणि म्हणून आम्ही शासनाला आम्ही एक इशारा दिलेला आहे. या लोकशाही जरी आम्ही आमरण उपोषणाला या ठिकाणी जरी बसलेलो असलो तरी आम्ही एक इशारा दिलेला आहे की आमच्या जनतेच्या भावना संतप्त आहे या सगळ्या सेवेच्या बाबतीमध्ये आणि म्हणून चांगल्या सेवा सरकारनं त्या ठिकाणी द्याव्यात आणि त्या ठिकाणी हे जे आरोग्य ग्रामीण रुग्णालय जे आहे हे त्या ठिकाणी माहिती केंद्र झालेलं आहे, सल्ला केंद्र झालेलं आहे. या ठिकाणी फक्त सल्ले दिले जातात आणि जो पेशंट बिचारा ग्रामीण तालुक्या भागातनं या ठिकाणी औषध उपचारासाठी रुग्ण जो येतो त्याला त्या ठिकाणी सल्ले दिले जातात आणि त्या ठिकाणी त्याचा वेळ वाया जातो, त्याच्यावर योग्य उपचार होत नाही आणि कुठेतरी त्याला सरकारी व्यवस्थेचा फायदा न होता खाजगी रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी जावं लागतं आणि लाखो रुपयांची बिलं ही त्या ठिकाणी भरावी लागतात आणि म्हणून एकीकडे गरिबी, दुसरीकडे आजार आणि त्याच्यावर त्याची नसलेली आर्थिक परिस्थिती याची कशा पद्धतीनं त्या ठिकाणी म्हणजे अडचण ही प्रत्येक त्या ठिकाणी रुग्णाला, गरीब माणसाला त्या ठिकाणी होते हे दाखवण्याचा प्रयत्न आम्ही या सगळ्या याच्यामधनं केला. खरं तर आम्हाला येत्या 2 दिवसामध्ये या सगळ्या व्यवस्था त्या ठिकाणी होतील अशा प्रकारची आश्वासनं दिली गेली. खरं तर आमची मागणी होती की इथं वैद्यकीय अधिकारी जो जबाबदार वैद्यकीय अधिकारी हवा होता तर त्याला 2 दिवसाची गुरुवार शुक्रवार बुधवार गुरुवार अशा पद्धतीनं 2 दिवस ती त्या ठिकाणी आज नेमण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. 3 वैद्यकीय अधिकारी आहेत. स्वच्छतेला त्या ठिकाणी कर्मचारी नव्हते किंवा गेल्या 2 दिवसामध्ये या ठिकाणी जेव्हा शिवसेनेनं आमरण उपोषणाची नोटीस दिली त्यावेळी त्या ठिकाणी या सगळ्या कामामध्ये सुधारणा आपल्याला झाल्याची दिसून येते आणि म्हणून इतकी अस्वच्छता या रुग्णालयामध्ये होती की हे आरोग्य केंद्र आहे की आजार केंद्र आहे अशा प्रकारचा प्रश्न हा जनतेला त्या ठिकाणी पडलेला होता. म्हणजे रक्ताचे डाग सुद्धा त्या ठिकाणी पुसले जात नव्हते. जी सार्वजनिक जी व्यवस्था आहे याची मूत्रालय असेल, संडास असेल याच्यामध्ये सुद्धा अतिशय अस्वच्छता होती. हे सगळं त्या ठिकाणी आपण निदर्शनास आणून दिल्यानंतर हा जो काही फरक या ठिकाणी पडलेला आहे म्हणून आमचं म्हणणं आहे की आंदोलनापुरतं त्या ठिकाणी काय उपाय होता कामा नये, कायमस्वरूपी ह्या ठिकाणी एक सुसज्ज आरोग्य केंद्र या ठिकाणी झालं पाहिजे. चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी उपचार झाले पाहिजेत. सगळ्या ज्या मशिनरी आहेत, जे निदानाची जी सगळ्या जी आहेत ते चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी निदान झाली पाहिजेत. अशा सगळ्या भूमिका आमच्या आहेत आणि गेल्या 5 वर्षामध्ये जो खर्च या सगळ्या एकूण व्यवस्थेवर झाला याबाबतची सुद्धा आकडेवारी आम्ही मागितलेली आहे. नेमकं काय त्या ठिकाणी खर्च झाला, किती पैसे त्या ठिकाणी शासनाकडनं मंजूर झाले. आज आम्ही जी माहिती घेतली की इथले जे डॉक्टर आहेत त्यांना 6 महिने पगार झाले नाहीत. म्हणजे 75,000 रुपयाचा पगार आहे. असे जे डॉक्टर आहेत त्या डॉक्टरांना 6 महिने पगार झाले नाही. सफाई कामगारांना त्या ठिकाणी पगार झालेला नाही आणि म्हणून एकीकडे आर्थिक अडचणीमध्ये या ठिकाणचं ग्रामीण रुग्णालय आहे. सेवेमध्ये त्या ठिकाणी लोकांना सेवा त्या ठिकाणी मिळत नाही आणि म्हणून आज निष्क्रिय म्हणजे जे आमदार आहेत या भागाचे हे आमदार अतिशय निष्क्रिय आहेत. कुठल्याच त्या ठिकाणी कुठलंच काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं नाही आणि म्हणून लोकांमध्ये संताप आहे, लोकांमध्ये उद्रेक आहे की आणि म्हणून ह्या सगळा जो उठाव चालू आहे लोकांच्या मध्ये याचं कारणच आहे ज्या लोकांना आपण 9-9 वर्ष आमदार म्हणून या भागाचं निवडून दिल्याच्या नंतर इथली जी व्यवस्था आहे, आरोग्य व्यवस्था असतील, रस्ते असतील, पाणी असेल, विकास असेल, हा विकास त्या ठिकाणी झालेला नाही. फक्त त्या ठिकाणी टक्केवारीचं राजकारण आणि व्यक्तिगत फायद्याचं राजकारण हेच आतापर्यंत झालेलं आहे. सर्वसामान्य माणसाचा जो विचार या वैभववाडी तालुका जो गेले अनेक वर्ष मागास राहिलेला आहे, अनेक वर्ष दुर्लक्षित आहे, आजही ती परिस्थिती आहे आणि म्हणून हा शिवसेनेच्या उद्धवसाहेब ठाकरे साहेबांच्या शिवसेनेच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हा आवाज आम्ही त्या ठिकाणी जनतेचा आवाज अधिक त्या ठिकाणी बुलंद केलेला आणि म्हणून आम्ही सरकारला या ठिकाणी एक अल्टिमेटम दिलेला आहे या सगळ्या यंत्रणेला. जर आपण त्या ठिकाणी या सगळ्या कामामध्ये सुधारणा करा, लोकांना चांगली सेवा द्या, अन्यथा आमची शिवसेना त्या ठिकाणी गप्प बसणार नाही. आज आम्ही त्या ठिकाणी लोकशाही मार्गानं हे आमरण उपोषणाचं हत्यार त्या ठिकाणी घेतलेलं आहे, पण भविष्यामध्ये शिवसेना ही अधिक त्या ठिकाणी आक्रमक होईल आणि या सगळ्या प्रश्नांबाबत जाब विचारेल. खरं तर खासदार विनायक राऊतांच्या नेतृत्वाखाली, आमदार वैभव नाईकच्या नेतृत्वाखाली या सरकारला अधिवेशनामध्ये म्हणा किंवा दिल्ली स्तरावर जाब विचाराचा आमचा प्रयत्न त्या ठिकाणी राहील. पण आज
जी खऱ्या अर्थानं ज्या लोकांची जबाबदारी आहे, या सरकारची जबाबदारी आहे, इथल्या आमदारांची जबाबदारी आहे की इथल्या जनतेला चांगली सेवा आरोग्याच्या बाबतीत त्या ठिकाणी द्यावी. पण आज इथं आल्याच्या नंतर जे 10 प्रश्न आपण महत्त्वाचे हातामध्ये घेतले होते, त्या एकाही प्रश्नावर त्या ठिकाणी उत्तर प्रशासनाला, सरकारला त्या ठिकाणी देता आलेलं नाही. आणि म्हणून आमची भूमिका स्पष्ट आहे की शिवसेनेचा दबाव हा अशाच पद्धतीनं या सगळ्या यंत्रणेवर राहील. लोकांना चांगली आरोग्य व्यवस्था देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आमचा राहील. आणि जर हे सरकार करू शकत नसेल तर आमची भूमिका आहे की या सगळ्या ग्रामीण रुग्णालयाला आपण त्या ठिकाणी टाळं, कुलूप त्या ठिकाणी लावावं आणि बंद करावं. कारण लोक या ठिकाणी येत आहेत, उपचार रुग्णांवर होण्याच्या ऐवजी त्यांना सल्ले देण्याचं काम त्या ठिकाणी होतं. आणि म्हणून एवढा सगळा त्याच्यावर होणारा खर्च, आणि जर त्या ठिकाणी रुग्णांना सेवा मिळत नसेल तर हे ग्रामीण रुग्णालय आपण बंद करावं, ही सुद्धा आमची त्या ठिकाणी भूमिका आहे. पण जो लोकशाहीमध्ये आमचा जो अधिकार आहे, हक्क आहे, तो हक्क आम्ही त्या ठिकाणी राबवू, आमचा आवाज त्या ठिकाणी अधिक बुलंद करू आणि सगळे कार्यकर्ते अतिशय आक्रमक होऊन या सेवा जनतेला, सरकारला द्यायला त्या ठिकाणी भाग पाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. अशा प्रकारची आमची भूमिका. आम्ही नक्कीच लोकांना आम्ही या ठिकाणी न्याय देऊ. आमची लढाई लोकांना न्याय देईपर्यंत ही लढाई आमची शिवसेनेच्या माध्यमातून चालू राहील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस. ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळतू अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. बेळगाव येथील सुप्रसिद्ध BSA टेक्सटाईल मॉलनं वर्षपूर्तीनिमित्त ग्राहकांसाठी खास ऑफर आणली आहे. कमी किमतीची हमी योजना म्हणून सादर केलेल्या या योजनेद्वारे ग्राहकाला कमीत कमी किमतीत वस्त्रप्रावरणं मिळतील. याबाबत मॉलचे संचालक BU चंद्रशेखर यांच्याशी संवाद साधलाय प्रुडंट मीडियाचे बेळगाव ब्युरो चीफ लुईस रॉड्रिक्स यांनी. नमस्कार सर्व सिंधुदुर्ग व कोकणीवासियांना सिंधुदुर्ग लाईव्हतर्फे नमस्कार. आज माझ्यासोबत बेळगावमधील सुप्रसिद्ध BSC मॉलचे संचालक चंद्रशेखर सर आहेत. BSC मॉलची महती म्हटल्यानंतर मागील 1 वर्षभराच्या काळात ह्या शोरूमनं अत्यंत दर्जेदार असे वस्त्रप्रावरणे ग्राहकांना देऊन, अत्यंत माफक दरात ग्राहकांना देऊन ग्राहक सेवा केलेली आहे. आणि आता तर त्यांनी एक आपण ज्याला प्राईस गॅरंटी म्हणतो की अत्यंत आत्मविश्वासानं त्यांनी एक योजना सादर केलेली आहे, जिथं कमीत कमी दरात तुम्हाला सर्व वस्त्रप्रावरणे उपलब्ध होतील. तर ह्या स्कीमसंबंधी चंद्रशेखर सर आम्हाला जास्त माहिती देतील. चंद्रशेखर सर. नमस्कार. हम अभी एक नया स्कीम चालू किए, वो स्कीम विथ गारंटी. क्या है? लोएस्ट प्राइस गारंटी. हम ये आत्मविश्वास से ये बोल सकते हैं हमारे से भी कम रेंज में कोई नहीं दे सकते. हमारा प्राइसिंग जो है वो सबसे लोएस्ट प्राइस है, वो हम कॉन्फिडेंसली बोल सकते हैं. और उसको हमने विथ गारंटी के साथ ऑफ़र दिए. कोई भी कस्टमर हमारे पास जो मिलता है वो आइटम कोई दूसरे किधर से भी, ऑफलाइन हो या ऑनलाइन हो, किधर से भी हमारे से भी कम रेट में लेके आया तो उसका जो डिफरेंस अमाउंट है उसका डबल अमाउंट हम वापस करेंगे. वो हम विथ गारंटी के साथ बोल रहे हैं क्योंकि बहुत सारे कंपनी ऑफर स्कीम्स लेके आते हैं, जैसे 50% ऑफ, बाई 1 गेट 1 फ्री, बम्पर प्राइस, बहुत सारे स्कीम लेके आते हैं. उसका कुछ गारंटी नहीं देते. मगर हमने ये जो स्कीम लेके आए वो विथ गारंटी के साथ लेके आए. कोई भी मतलब हमारे से भी कम रेंज में, कम रेट में किधर से भी लेके आए तो उसका डिफरेंस का डबल अमाउंट हम वापस देंगे. वो हम ये आत्मविश्वास से बोल रहे. ये कस्टमर्स का कॉन्फिडेंस भी बढ़ाने के लिए हमने कॉन्फिडेंटली कस्टमर बाई कर सकते हैं. हमारा प्राइसिंग जो है वो लोएस्ट प्राइस रहेगा. थैंक यू सर. ये जो स्कीम है अभी आपने लॉन्च कर दिया है, लेकिन दिवाली के लिए कुछ खास आकर्षण है क्या, कि दिवाली के लिए कस्टमर के लिए क्या उपलब्ध है और ये आपका स्कीम कब तक चलेगा, इसके बारे में थोड़ी जानकारी दीजिए. अभी दिवाली के लिए हमने ऑलरेडी लेटेस्ट कलेक्शंस थ्रू आउट इंडिया से, मतलब जो भी लेटेस्ट कलेक्शंस है दिवाली के लिए वो सब हमने रेडी रखा है शोरूम पे. मतलब ये रिक्वेस्ट कस्टमर्स टू प्लान देयर शॉपिंग अर्ली, बिकॉज लास्ट मोमेंट में क्या होता है, दिवाली का लास्ट 1 वीक 10 डेज बहुत ओवर रश हो जाता है, ओवर क्राउड हो जाता है.
वो टाइम पे शॉपिंग करने के लिए इतना कन्वीनियंट नहीं रहते, इसलिए आई रिक्वेस्ट ऑल कस्टमर्स टू प्लान अर्ली। अभी से उनका दिवाली का जो शॉपिंग है अभी से कर सकते हैं। पूरा लेटेस्ट कलेक्शन जो है वो ऑलरेडी दे आर अवेलेबल इन द स्टोर एट द लोएस्ट प्राइस। हमने बाकी स्कीम के साथ ये नहीं है, हमारा जो मेन कॉन्सेप्ट है लार्जेस्ट कलेक्शन एट लोएस्ट प्राइस, वो हम विथ गारंटी के साथ बोल रहे हैं। यहाँ पे जो कलेक्शन है वो इतना कलेक्शंस दूसरे किधर भी नहीं मिलेगा और ये प्राइस में भी दूसरे किधर भी नहीं मिलेगा, ये हम इतना कॉन्फिडेंटली बोल सकते हैं। और ये जो लोएस्ट प्राइस गारंटी स्कीम है ये हमने प्लान किए प्रेजेंटली अप्रैल तक प्लान किए, उसके बाद हम सोच रहे ये लाइफ टाइम में रहेगा। कभी भी मतलब कोई भी कस्टमर सेम प्रोडक्ट BSc में जो है वो सेम प्रोडक्ट दूसरे किधर से भी कम रेट में लेकर आए तो उसका डबल डिफरेंस अमाउंट उनको कस्टमर्स को देंगे, वो हम गारंटी के साथ बोल रहे हैं। धन्यवाद सर. तर BSc मॉलतर्फे खरोखरच एक सुंदर अशी योजना आहे की जिथं ते खात्रीशीरपणे सांगतायत की कुठल्याही दुकानातून तुम्ही जर कुठल्याही म्हणजे वस्त्रप्रावरणे घेऊन आलात आणि तुम्हाला इथल्या किमतीपेक्षा जर कमी मिळत असेल तर त्या फरकाचा जो दुप्पट असा दर आहे ते तुम्हाला ग्राहकाला त्यांनी देणार आहेत. तर सर्व सिंधुदुर्गवासियांनी या योजनेचा लाभ घ्यावा. बेळगाववरून कोकण साथ लाईव्हसाठी कॅमेरामन महादेव पवारसह लुईस रॉड्रिक्स. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साथ लाईव्हचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. वैभववाडी तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयाच्या ढासळलेल्या आरोग्य सुविधांबाबत शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं उपोषण छेडण्यात आलं होतं. या प्रसंगी चर्चेसाठी आलेल्या जिल्ह्यातील अधिकाऱ्यांना शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश पारकर तसेच स्थानिक पदाधिकाऱ्यांनी चांगलंच धारेवर धरलं. पहा वैभववाडी ठाकरे गटाच्या उपोषणातील ही दृश्य. माझं काय म्हणणं आहे, गेली 10 ते 12 वर्ष त्या वैभववाडी ग्रामीण रुग्णालय बांधून झाल्यापासून त्यामध्ये फक्त इमारत आहे, ही फक्त शो शायनिंग आहे सगळी वरची. त्यामध्ये बाकी जे रुग्णांसाठी काय लागतं त्यामध्ये काही नाही आहे, काही सोय नाही. आणि यासाठी आम्ही वेळोवेळी म्हणजे आधीच नाही, मी तर पंचायत समिती सदस्य इथे 10-15 वर्ष आहे. त्याचबरोबर जे आवाज प्रत्येक आपण ज्या तुमच्या पंचायत समितीच्या मिटिंगला आपण ठराव केलेला आहे, सगळं केलेलं आहे. आणि वेळोवेळी या संपूर्ण तुमच्या टीमला वेळोवेळी सूचना देऊन कोरोनाच्या वेळेस संपूर्ण कालावधीत आम्ही इथे असायचो सगळ्या गोष्टी सहकार्य करायला. परंतु गेले 6 महिने आम्ही पक्षामार्फत आमच्या याच्यामार्फत सर्व लोक जे आमचे किंवा बाकीचे पदाधिकारी उठाव करत या विषयावर सगळं, पण तुमच्या वरिष्ठांकडून कुठली दखल घेतली जात नाही. म्हणजे CS कडून तुमच्या अजिबात इथे लक्ष दिलं जात नाही, कुठल्याही CS कडून. आता जे श्रीपाद पटेल असू देत, असू देत, पण कोणी वैभववाडी तालुका हा असाच ठेवलेला आहे, दुर्लक्षित पहिल्यापासून. वैभववाडी आहे ना, कोण तिथे काय करणार नाही. म्हणजे हा सगळ्यांचा विषय वरिष्ठ अधिकाऱ्यांना प्रशासनाचा, त्यामुळे हा आम्हाला नाही निर्णय घ्यावा लागतो. आम्हाला हा निर्णय घ्यायची काही गरज नव्हती. आणि त्यामध्ये पहिला मुद्दा हे आता सगळं ठीक आहे, तुम्ही पत्र दिलात येईल, आम्हाला ह्या पत्र आमचं अजिबात समाधान होणार नाही. कारण त्यामध्ये पहिलं कसं आहे की ते आपल्याला एक तर वैद्यकीय अधीक्षक तुम्ही आता म्हणताय, ठीक आहे, तो आम्हाला 2 दिवस दिला तरी आम्ही ते मान्य करू सध्या. पण बाकीचे जे विषय आहेत, तुमचं औषध निर्माता पद किती वर्ष बंद आहे, ते रिक्त आहे. औषध निर्माता पद आणि जे लॅबचे पद आहे हे तांत्रिक पद आहे. बाकी तालुक्यामध्ये 3-3, 4-4 आहेत. वैभववाडीला एक द्यायला काय अडचण नाही सांगा. नाही सर, प्रत्येक ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये ना आपले 11 सेंटर आहेत. म्हणजे 11 ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय आणि वुमन्स. त्या 11 सेंटरपैकी फक्त 2च ठिकाणी क्लास 1 ऑफिसर आहे. एक महिलाला आणि पेंडूर कट्ट्याला, जे पेंडूर कट्ट्याला जे डॉक्टर पोळ आहेत त्यांच्याकडेच आपण अतिरिक्त पदभार दिला आहे वुमन्सचा. बाकी सर्व ठिकाणी म्हणजे शासन स्तरावरचा विषय आहे तो. औषध निर्माता 19पासून जवळ 3-4 वर्ष रिक्त आहे. आपण भरल्यापासूनच रिक्त आहे. आपण आयुष्यमान भाऊ प्रोग्राम आल्यापासून कलेक्टर सरांनी तसे आदेशित केले, जे आपले RBSTचे जे फार्मसी ऑफिसर आहेत त्यांनी ते कामकाज बघायचं सध्या. जे आपले जे औषध निर्माता त्यानंतर दुसरा विषय क्लर्कचा विषय. आता क्लर्क गेल्यापासून आपल्याला
ते गेल्यापासून इथे क्लर्क नाही आणि हाईट दिला आहे तो धिंगाणा घालणारा क्लर्क आहे. मध्यपूर्वी कायम म्हणजे पोलीस स्टेशनला तक्रारी झाल्या, बऱ्याच वेळा म्हणजे बाहेर बसण्यावाल्यांनी तक्रारी केल्या, बऱ्याच वेळा त्याचं या टायमाला हे करू नाही असं सांगता. पण काय झालं, मी स्वतः 2-3 वेळा तुम्ही MS हे होते धर्माधिकारी, त्यांना बरोबर येऊन मी ते समर्थन देऊन त्यावेळी ते माफी मागतात का, पण बरोबर आहे ना, चुकीचं नाही. लोकांची हाल का करतात नाही. वैभववाडी म्हणजे एकतरी ते मोंदे गाव कुठे आहे माहिती आहे तुम्हाला, तुम्ही जाऊन बघा एकदा भीत मारते गावामध्ये काय परिस्थिती आहे लोकांची. आणि लोक ते आशेने काय येतात तर ग्रामीण रुग्णालयामध्ये सेवा लोकांना सेवा मिळेल या कारण प्रायव्हेटला जर गेलं तर ते दुसरे डॉक्टर आहेत ना, ते हवे तसे त्यांना लुटणार आणि त्यासाठी कोणतरी अपेक्षा नाही देते ना. मग इथे काय नाही, गेटच्या आतमध्ये बघितलं तर तुमची परिस्थिती काय आहे आतमध्ये. आता काल बघितलं ना परवा दिवशी, हे आता बाकीचे विषय राहून देत, हे बघा काय परिस्थिती आहे. वाईट परिस्थिती आहे साहेब इथे, म्हणून मी CS बोलवतो इथे, कारण CS यांना समजलं पाहिजे प्रत्येक गोष्टीत. आम्ही निवेदन देतो, आंदोलन करतो, काय उपयोग होत नाही तुमच्या आंदोलनाचं निवेदन. त्या दिवशी कोळपेची एक हे होती, महिला होती, डिलेव्हरी. मी किती वर्ष बघितलंय डिलेव्हरी, या हॉस्पिटलला माझी सगळ्यात जास्त फेरी असते. तर सुद्धा ना ते महिला लेडीज डॉक्टर तुमच्या आल्या त्यापासून थोड्याशा डिलिव्हरी झाल्या मधल्या काळामध्ये. नाही तर डिलिव्हरीचा इथे विषयच होत नाही. नॉर्मल डिलिव्हरी तिथे जावं लागतं तुमच्या कणकवलीचं होत नाही, कधी कधी मग ते ओरोस किंवा सावंतवाडीला पाठवतात. एवढी वाईट परिस्थिती आहे, मग काय करणार सांगा. हे ग्रामीण रुग्णालय त्यांना थांबून ठेवलेलं, डिलिव्हरी जर झाली आपण करूया म्हटलं, पेन वगैरे नव्हते, त्यांचे सुद्धा नातेवाईक आलेत, सिस्टरांना म्हटलं की आम्ही आशा स्वयंसेवका माझी बायको स्वतः ती स्वतः इथं हजर होती. मी पण खोटं बोलत त्यांचा संप असून सुद्धा ती स्वतः हजर होती, कारण सरपंचची बायको म्हणून ती स्वतः आली संप असताना. पण त्यावेळी तिथं काय सांगण्यात आलं की हिला काय आता डिलिव्हरी होणार नाही, तिचे 9 महिने पूर्ण आले, हे पण तुमच्याकडनं कळलं. अजून तारीख पूर्ण झालेली नाही आहे. तुम्ही घरी घेऊन जावा, 2 तासाने घरी डिलिव्हरी पाहिजे. बघा तुम्ही स्वतः नशिबात तिथं आमच्याकडे डॉक्टर होते तिथल्या उपकेंद्रातल्या, त्यामुळे ती डिलिव्हरी सक्सेस झाली. नाही जबाबदारी घ्यायला नाही, तुम्हाला जर होत नसेल ना, नॉर्मल डिलिव्हरी व्हायला पाहिजे. त्यांना काही नको, त्यांना फक्त इथून बाहेर काय नाही, इथनं डायरेक्ट रेफर लेटर देतात कणकवली पाठवतात. कणकवलीत गेला की भूलतच नाही, इथनं पुढे नाही, डायरेक्ट बुरबुळे ह्यांना 50-60 हजार झालं. मग कशाला तुम्ही तरी पगार कशाला घेताय, सोडून द्या ना, बंद करून टाका. आम्ही रोज येणारी व्हायलाच पाहिजे. आणि जर असं असेल तर 6 महिन्याचं जे साहेब सांगतात तेव्हापासूनचे 6 महिन्याचे रेफर केलेले, जर दुसऱ्या इन्स्टिट्यूट मध्ये नॉर्मल डिलिव्हरी झाली मग काय तर मग त्याच्यावरती आपण ऍक्शन घेऊ. 15 वर्ष माझी कोकणात सर्व्हिस झाली आणि मी मेडिकल ऑफिसर पासून सुरुवात आहे. मी रत्नागिरीला होतो. माझ्या प्राथमिक आरोग्य केंद्राला महिन्याला 30 ते 35 डिलिव्हऱ्या व्हायच्या, मी एकटाच करायचो. आता मला आश्चर्य वाटते की आता मला बोलतानाच मला तर लाज वाटायला लागली की नॉर्मल डिलिव्हरी होत नाही. नॉर्मल डिलिव्हरी व्हायलाच पाहिजे. बाई घरादान होते 10 ते 15 लोकांना जे तज्ञ डॉक्टरची गरज पडते ती गोष्ट समजू शकतो आपण. नॉर्मल डिलिव्हरी करा ना. लोकांचा जर विचार करा, इथे वैभववाडी कणकवलीला वगैरे बाकी जवळ बाकीचे प्रायव्हेट डॉक्टर इच्छा नाही म्हणून ते लोक आपण ऍडमिट करतो ना. मोंडे जांभवडे गावात म्हणजे 500च्या आसपासची गावाची गरीब लोक पण सुद्धा आहेत ना. भौगोलिक भाग वैभववाडी वेगळा आहे. जरी छोटा तालुका असला ना तरी तिचा भाग संपूर्ण हा लांब गाव आहे संपूर्ण. आणि लोक असे नाही करत ना ग्रामीण रुग्णालयाने. आमच्याकडे PSC चालू नाही तिथे शहरामध्ये, त्यामुळे इथे बघितलं तुम्ही PSC मध्ये मराठी डॉक्टर कोणी डॉक्टरची रोज डिलिव्हरी व्हायची 4-5 या वैभव तालुक्यात. तुमचं ते MBBS सही करून पाठवतो त्या ह्याला माल आपला MBBS ला अधिकार काय आहे का? अधिकार मला सांगा. MBBS आहे काय? महालॅबला त्यांची टीम आहे आणि मग त्यांचं तुमचं हे पाहिजे ना, त्यातलं MBBS सही करून तुमचे हे पाठवतात. महालॅबला सही कोणाची कातोची राहते ना पाहिजे. पॅथोचे कुठे पण पॅथो आहेत कुठे तुमच्याकडे प्रायव्हेटला. तेच ना, तुम्ही MBBS ची सही करून तुम्ही हे पाठवतात तिकडे. एवढ्या सगळ्या सुधारणा झाल्या पाहिजेत, नाहीतर इथली परिस्थिती खूप गंभीर आहे. या ठिकाणी नॉर्मल प्रसूती झालीच पाहिजे. हे आजपासून लक्षात ठेवायचं. मागे झालेला विषय आम्ही हे करत नाही, पण याच्या पुढे पहिली दुसरी नाही केला चालेल आम्हाला, पण तिसरी जर डिलिव्हरी इथनं बाहेर गेलेली कळली ना तर रेफर ऑडिट लावणार. नाही तर मग तिसरी पाठवा तुम्ही, होणारा खर्च प्रायव्हेट मधला तुम्ही द्या शासनाने. कणकवली सारखं नाही. कणकवली ग्रामीण काय सिव्हिल जिल्ह्यामध्ये काय नसलं तर प्रायव्हेट मध्ये नेता येतं. तिथे डॉक्टर आहेत. वैभववाडीमध्ये कुठलेही डॉक्टर नाहीत. इथे साधे तापाच्या गोळ्या मिळत नाहीत, त्याच्या सर्दी खोकल्याचं औषध मिळत नाही. तिथे तुम्हाला बाकीचं काय होणार अशी परिस्थिती इथे आहे. साहेब इथल्या या ग्रामीण रुग्णाची सोय व्हावी म्हणून डॉक्टरची नेमणूक आहे. कुठं काम होतं याच्याशी काही संबंध नाही. नेमणूक कशासाठी आहे? इथला जो रुग्ण आहे जो इथे या तालुक्याला येतो
त्याच्यावर योग्य उपचार झाले पाहिजे म्हणून पाहिजे ना. तुमच्याकडे तिथे काम आहे म्हणजे नुसतं कागदावर नेमण्यात काय पॉईंट नाही. रुग्णालय काय आहे की सर्वसामान्य माणसाला खाजगी दवाखाने परवडत नाही. बरोबर. आज जर मी तुम्हाला तो माझा अनुभव सांगतो, माझ्या शहरामध्ये जर समजा एखादा पेशंट जर तो आजारी झाला आणि जर साहेब त्याच्यामध्ये म्हणजे खाजगी रुग्णालयात गेला तर त्याला औषधाचं बिल 8 ते 9 हजार रुपये ते 3 दिवसाचं सांगतो आणि जाताना त्याचं जे ह्याचं बिल आहे ते जवळजवळ 10-12 हजार रुपये म्हणजे तो 25 ते 30 हजार रुपयाला 3 दिवसाला त्याचं नुकसान आहे. आणि म्हणून तुम्ही शासनाच्या ज्या सेवा आहेत त्या अधिक गतिमान करा किंवा तिथं आता मोफत करताय तुम्ही, लोकांना कुठेतरी त्याचा फायदा होऊ दे ना. जर समजा फायदा नाही झाला आणि लोक जर खाजगी रुग्णालयात जायला लागले तर उपयोग काय या सरकारी रुग्णालयांचा. मग तुम्ही जी ती ओपीडी आहे ज्या पद्धतीनं रुग्ण तुमच्याकडे दवाखान्यामध्ये येत आहेत उपचार करून घेत आहेत त्या तशा प्रकारच्या चांगल्या सेवा ही देण्याची जबाबदारी इथल्या डॉक्टरांची आहे. 2 दिवसात नाही होणार आहे का हे? 2 दिवस बुधवार गुरुवार येऊन आणि अधिकचे 3 वैद्यकीय अधिकारी असं करून होणार आहे का? आता मात्र तुम्ही आलात ते मात्र 2 दिवस आलं पाहिजे हे लक्षात घ्या. जबाबदारी लेखी आम्हाला द्यायची पत्रामध्ये लेखी पाहिजे सगळं. आणि ही झाली तात्पुरती व्यवस्था. आम्हाला कायमस्वरूपी व्यवस्था पाहिजे वैभववाडी तालुक्यासाठी. थोडं आली आम्ही गांधीजींचं हे घेतो लोकशाही, पण ही आमची जस्ट स्टार्ट आहे म्हणजे ट्रेलर आहे, पिक्चर नाही आहे. पिक्चर आम्ही काढला तर तुम्हाला इथं थांबता येणार नाही, ते आम्ही करूच. पण आम्ही तुम्हाला ही पहिल्यांदा एक संधी दिलेली आहे या सगळ्या समस्या आपल्यासमोर मांडून. तुमच्यावर तर सुधारणा नाही झाली, तुम्ही सुधारणार नाही तर मी मगाशी म्हणालो आम्ही एक मस्त मोठं कुलूप आणणार, तुम्हालाच घालायला लावणार आणि बंद करणार पहिले आणि मग पुढे काय करायचं ते आम्ही करणार. कारण पण आमचा हक्क आहे, आमचा लोकांचा हक्क आहे. इथं आरोग्याची व्यवस्था रुग्णांना सेवा मिळाली पाहिजे आणि हे सरकारचं कर्तव्य आहे. इथले लोकप्रतिनिधी निष्क्रिय आहेत म्हणून ही वेळ लोकांवर आली. ते पद भोगतायत पण लोकांना सेवा मिळत नाही चित्र दिसतंय. म्हणजे जर इथली जर आमदार जी जबाबदारी आहे इथल्या लोकांना सेवा देण्याची, काय परिस्थिती आहे वैभववाडीची तुम्हाला कोण विचारणारच नाही ना. वैभवचा विषय कधीच जिल्ह्यामध्ये विचारला जात नाही म्हणून ही परिस्थिती आहे. आम्हाला सक्षम विरोधी पक्षाची भूमिका घ्यावी लागेल. आतापर्यंत कुठल्याही सुविधा मी तर बघितलं नाही. या इथे बाबा येऊन याची चौकशी केली कुठल्या ग्रामीण रुग्णालयाची काय हे दुरावस्था आहे काय विषय अडचणी काहीच नाही. फक्त इथून आम्ही काहीतरी आंदोलन केलं बरेच केलं की फोनवरून तात्पुरतं बोलणार आणि विषय मोकळे करून टाकणार. आता गेल्या 5 वर्षामध्ये प्रश्न आहे नववा आमचा, या रुग्णालयाच्या व्यवस्थेसाठी किती अनुदान उपलब्ध झालं आणि काय खर्च झाला आहे का आपल्याला माहिती आम्हाला पाहिजे. खर्च झालं का आधी अनुदान? नाही झालं. आलं का आधी? काम वरचं काम साहेब इमारतीच्या कामाबद्दल आम्ही बोलत नाहीये तुम्हाला. इमारत राहू दे, एसी राहू दे, बाकी काय नको आम्हाला. तुम्ही लोकांच्या सेवेसाठी काय केलं? एखाद्या हॉस्पिटलमध्ये बाबा आरोग्य हे केलंय काय, लॅब काढलाय काय किंवा काय रक्ताच्या तपासणी किंवा एक्सरे याचं सांगा. तुम्ही बिल्डिंग बांधलेली आम्हाला सांगूच नका. आम्हाला बिल्डिंग मध्ये राहायचं नाही. लेखी स्वरूपात पाहिजे. 5 वर्षामध्ये जे अनुदान आलं, किती प्रकारचं अनुदान आलं, काय त्याच्यावर खर्च झाला याची संपूर्ण आकडेवारी आम्हाला लेखी स्वरूपात पाहिजे. मुळात त्यांचं स्टाफचा पगार आणि दिलेले सगळे मुद्दे हे क्लिअर झाले पाहिजे. दुसरी गोष्ट हे आंदोलन साहेबांनी आता इकडे केलेलं आहे, आमचं उपोषण आहे हे इथेच थांबणार नाहीये. प्रत्येक दिवशी तुम्हाला याचा प्रश्न आम्ही आमच्या इथल्या जे शिवसैनिक आहेत ते येऊन विचारतील बाबा ह्याच्यामध्ये तुम्ही काय आज तरतूद केली, आज काय तुमचं काम पूर्ण होत आहे याची आम्ही तुमच्याकडे येऊन चौकशी करणार. आपल्याला जो औषध पुरवतो तो कोण आहे? हा कोण आहे? ही जनतेचा बेस आहे, सर्वसामान्य लोकांची ही बेजावदार कोण आहे? कंपनी कोण आहे? कोण आहे? 50 खोक्याचा विषय आहे हा. पैसे त्यांनी पुरवले त्या मालकाला, यांना पुरवले द्यायला वसूल करतो पैसे तो जीवाशी मोफत उपचार याचा आपण म्हणजे मान्य हे सहनच करू शकतो. आमच्या स्थानिक आमदार आहेत फसवणूक आहे, लोकांच्या जीवनाशी खेळ आहे, मृत्यूशी खेळ आहे लोकांची. एवढं सगळं होऊन लोक शांत आहेत. सगळ्याकडनं अन्सरेबल कोण आहे तेवढे कोण जबाबदार याला? लोक शांत आहेत ही या वैभववाडी तालुक्यातली. त्यांच्या संवेदना मेल्या कारण त्याचा तुमच्यावरचा विश्वासच गेला. कोणाकडे आपण न्याय मागतो? ज्याला कुठेतरी संवेदना आहे, जो कोणतरी काहीतरी करू शकेल, तुमच्यावरचा विश्वासच लोकांचा उडाला आणि म्हणून ओपीडीवर परिणाम झाला, म्हणून लोक इथे येत नाही आणि म्हणून त्या ठिकाणी ह्या सुविधा नसल्यामुळे
तो जो माणूस आहे, जो रुग्ण आहे, तो आर्थिक अडचणी झाला, संकट झाला. एकीकडे त्याला त्याच्या गरिबीतनं कसं आपलं जीवन जगायचं, कसं आपलं कुटुंब चालवायचं हा प्रश्न आहे. त्याच्यावर होणारा आजार आणि त्या आजारावर ही सरकारची परिस्थिती. काय करणार तो? त्याला म्हणजे मरणाशिवाय दुसरा पर्याय नाही. नमस्कार, संदेश पारकर बोलतो. काय नाही, इथलं ज्या सगळ्या ज्या समस्या आहेत, आता मी तुमच्या प्रशासनाच्या तुम्ही जे लोक पाठवले त्यांच्यावर चर्चा केली, पण सगळी बाब मात्र सगळ्या गंभीर आहे. 10 प्रश्नांवर माझ्या मते एक जे महत्वाचे विषय आहेत त्याच्यामध्ये तुमचा जो वैद्यकीय अधीक्षक हा या रुग्णालयाला कायमस्वरूपी नेमला गेला पाहिजे. ते पोटे नावाचे अधिकारी आपण वैद्यकीय पाठवले, ते 2 दिवसासाठी आहेत फक्त. ते चालणार नाही. गुरुवार शुक्रवार आपल्याला बुधवार गुरुवार आहे, तर ते कायमस्वरूपी पाहिजे. त्याच्यानंतर दुसरी गंभीर बाब आहे, इथं जी मेडिसिन दिलं जातात ती मेडिसिन त्या ह्याच्यामध्ये नसतातच, त्या पॅकेटमध्ये. म्हणजे नाही ना त्याच्यात एक आता समोर आम्ही आणलेत आमच्या ज्यांना दिलीत आपण औषधं, त्याच्या विटॅमिनच्या गोळ्यामध्ये गोळ्याच नाही, पॅकेट पूर्ण आहे, कोणी खोललेलं नाही. तो जो कोण आहे, तो जो औषध पुरवठा करतो जो आहे, त्याला ब्लॅकलिस्ट मध्ये काढा तातडीनं. नाही आमचं सहकार्य आहे, पण तुम्ही लोकांना जर सेवा नाही दिली तर कसं सहकार्य राहणार? वैभववाडी हा एकदम म्हणजे अविकसित तालुका आहे. इथून समजा एखाद्या पेशंटला त्रास झाला तर त्याला कणकवली, ओरस इथं जावं लागतं. मग इथंच उपचार झाले तर तो वाचेल ना, त्याचा वेळ वाचेल, त्याच्यावर योग्य वेळी उपचार होतील. हे नाही तर मग एक काम करा साहेब, माझं काय म्हणणं, तुम्ही स्वतः या, आपण हे बंदच करू, त्याला एक टाळ लावू तुमच्या हस्तेच. बघा, नाही तर आमच्या तीव्र भावना आहेत. आम्ही इकडे सगळे संतप्त शिवसैनिक झालो, मंगेश लोके, नंदू शिंदे, युवा सेना, महिला सगळे आम्ही एकत्र इथं बसलेलो आहोत मोठ्या संख्येनं. ही आम्ही तुम्हाला एक फक्त पूर्वसूचना लोकशाही मार्गाने उपोषण करून दिलेली आहे. आम्ही याच्यापेक्षा अधिक तीव्र व्हायला आम्हाला लावू नका. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला 7/12 आपलं घर समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या 7/12 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर समर्थनगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. ग्रामीण रुग्णालयात सेवा बजावणाऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना 6 महिन्यांचा पगारच मिळाला नाही, ही धक्कादायक बाब वैभववाडीत शिवसेना ठाकरे गटाच्या उपोषणावेळी साऱ्यांसमोर आली. त्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोरच ही माहिती दिल्यानं प्रशासनाचा अनागोंदी कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. वैभववाडी ग्रामीण रुग्णालयातील असुविधांबाबत गुरुवारी ठाकरे शिवसेनेनं उपोषण सुरू केलं. या उपोषणावेळी विविध विषयांवर चर्चा झाली. यावेळी रुग्णालयातील डॉक्टरांचा पगार वेळेत होत नसल्याचं आंदोलनकर्त्यांनी जिल्ह्यावरून आलेल्या अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिलं. मात्र अधिकारी यांनी निधी येण्यास विलंब होत असल्यानं केव्हा तरी उशीर होतो असं सांगितलं. मात्र याच वेळी आंदोलकांनी याबाबत रुग्णालयात सेवा बजावणाऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना याबाबत विचारलं असता त्यांनी आपल्या अधिकाऱ्यांच्या समक्षच आपला 6 महिन्यांचा पगार झाला नसल्याचं सांगितलं. यावर शिवसेनेचे पदाधिकारी आक्रमक झाले. जर यांचा पगारच वेळेत होत नसेल तर हे रुग्णांना सेवा काय देणार असा सवाल करीत जिल्हा प्रशासनाला धारेवर धरलं. आणि डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांचा पगार तुमचेच विषय आहेत ते. डॉक्टरांनी होतो काय सरकार काय काम करणार, सोडून जाणार इथून. बजेट कधी कधी लेट होते. फायनान्शियल ज्या टायमाला बजेट आहे ना वरून येतं ना थोडंसं लेट होतं, त्याच्यामुळे 1-1.5 किंवा 2 महिने पण डॉक्टर समाधानी असले पाहिजे, कर्मचारी समाधानी पाहिजे, कारण त्यांनी सेवा द्यायची आहे. त्यांना जर पैसे मिळाले नाही
त्यांनाच त्यांचं आर्थिक कुटुंब चालवणं अडचणीचं झालं तर ते कशी सेवा देणार? आता डॉक्टरच्या टेन्शनमध्ये डॉक्टर काय करणार आहे इथं? त्यामुळे ही वस्तुस्थिती आहे का आम्ही जे आपल्याकडे म्हणतो पगार कर्मचाऱ्यांचा डॉक्टरांचा वेळेवर होतो का? सरकार त्याला पैसे देतं की नाही? 6वा महिना चालू आहे. 6 काय 6 महिने झालं पेमेंट नाही झालेलं. काय तुम्हाला महिना पेमेंट? 75,000 रुपये महिना. 6 महिने पगार झाला नाही. कसं काम करणार ते डॉक्टर वैद्यकीय म्हणून सोडून जातात नाही कसं झालं रुग्णावर काहीतरी झालं पाहिजे ना, हालचाल झाली पाहिजे. बाकी सगळ्या विषयाला नको त्या ठिकाणी लोक प्रसिद्धी करतात. इथल्या लोकांना हे काय मोठं म्हणजे हे ह्याची बाब नाही ना. सुरक्षा रक्षकाचं ते पण तसंच बघा, ते 5-5, 6 त्यांना पगार नाही. सुरक्षा रक्षक तुमचं काय पगाराची? तुम्हाला दिलं ना पगार काल 2 महिन्याचे आता दिले. मीच केलं डीडीशी बोलून मीच केलं. सर आता अजून अकाउंटला नाही. दसऱ्यापूर्वी मी केलं ना ते. डीडीशी बोलून काहीतरी 4 लाख का 6 लाख आले ना. पगार द्या. तुम्ही कॉन्ट्रॅक्टरांचे पगार पहिले देता. तुमची सिस्टम काय माहिती आहे? सफाई कामगार जो कॉन्ट्रॅक्टर आहे ना त्याचे पहिले पैसे देणार आणि हे जे बिचारे हाताच्या बोटावर काम करतायत त्यांना पगार नाही. बोला सरपंच. झाले आपले 10 विषय झाले ना. आमचं एकच म्हणणं आहे की आता जे पगाराचा मुद्दा आहे, गेली कित्येक वर्ष आता आम्ही बघतोय इकडे येऊन 5-6 वर्ष तरी बघतोय की धर्मे सर इतकी चांगली सेवा देत आहेत, पगार न देता सुद्धा. असं म्हणजे ह्या माणसासारखी इतर माणसं तुम्हाला डॉक्टर्स वगैरे मिळणार नाही, तरी पण ते खरोखर माझे माणूस की हा धर्म बाळगून ते आतापर्यंत सेवा देत आले. पण तुमच्याकडून 6 महिने जर पगार झाला नाही तर असे जे होतकरू डॉक्टर आहेत जे जनसेवा करतायत, लोकांची चांगली सेवा देतात, हे डॉक्टर आम्हाला अवेलेबल झालेले मिळणार आहेत का? तुम्हाला एक गोष्ट सांगतो, याच्या अगोदर सेनानाईक डॉक्टर होते साहेब. सेनानाईक डॉक्टर श्रीलंकेवरचे इथे होते आणि स्नेक बाईटचे पेशंट एक सुद्धा त्यांनी रेफर नाही केला. जवळजवळ 350 की 400 पेशंट स्नेक बाईटची इथेच ही झाली बरी झालेली आहेत या हॉस्पिटलमध्ये. आणि सेनानाईकनी ज्यावेळी आलं त्यावेळी त्यांच्याकडे जे अधिकार होते ते अधिकार वापरून त्या डॉक्टरांनी इथल्या स्टाफला सुद्धा सरळ केलं होतं. म्हणजे ज्या सिस्टर्स होत्या त्यांचं उद्धट उत्तर असायचं. पण जे अधिकारी आहेत ना त्या अधिकाऱ्यांनी सुद्धा आपले जे हे आहेत ते वापरले पाहिजेत. बरं हे जर आता तुमच्याकडे काम तुमच्याकडे सगळ्या अथॉरिटीज आहेत जे आता साहेबांनी विचारले त्या पद्धतीने तुमचं काम काय होतं की बाबा आमच्या लेवलला लोकप्रतिनिधी बाजूक राहू दे, लोकप्रतिनिधी काम करत नाही हे साहेबांना सगळ्या आमच्या वैभववाडी तालुक्यातल्या प्रत्येक ग्रामस्थाला गावातल्या लोकांना माहिती आहे. लोकप्रतिनिधी जर इथले प्रॉपर काम करत असतात तर आजची वेळ इथे साहेबांना येऊन हे उपोषण करायची आवश्यकता नव्हती. परंतु इथले लोकप्रतिनिधी काय करतात की ज्यावेळी त्यांचं कोणतरी रिलेटिव्ह इथे ऍक्सिडेंटली किंवा काहीतरी प्रॉब्लेम झाला की त्यांना बाकीच्या या त्रुटी जाणवतात. ज्यावेळी वैयक्तिक विषय येतो त्यावेळी या अधिकाऱ्यांना इथे धारेवर धरलं जातं. दुसऱ्या दिवशी त्यांनी पेशंट रेफर केलं की इथे कुठलाही पुन्हा लोकप्रतिनिधी किंवा कुठलाही माणूस इकडे पुन्हा या ग्रामीण रुग्णालयात काय चाललंय हे बघायला येत नाही. आणि याचा फायदा सर्वस्वी तुम्ही घेतलेला आहे इथल्या स्टाफ लोकांनी. तुम्हाला माहित आहे की इथले लोकप्रतिनिधी काम करत नाही, लोकांमध्ये तो उत्साह दिसत नाही, लोक इथे येऊन आम्हाला प्रश्न विचारत नाही आणि याचा सगळा हा परिणाम आहे तुमच्यावर झालेला. मला एवढंच म्हणायचं आहे की इथे जे डॉक्टर्स की सिस्टर इतर जो स्टाफ काम करतो यांचा पगार जर वेळेवर झाला तर इथली सेवा सुरळीत होईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. Now experience sheer softness of Tiger Super Soft Shears. राजकारण मन रमण्यासाठी नसतं, वैभव नाईकांचा निलेश राणेंना टोला. नितेश राणे निष्क्रिय असल्यानेच आरोग्य यंत्रणा कोलमडली, संदेश पारकरांचा आरोप. आणि हबप बाबा महाराज सातारकर वैकुंठवासी. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. Now experience sheer softness of Tiger Super Soft Shears. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.